Who is Komal Chavan? Good. Manisha Irve has answered on message. It is better if you give the answer by opening your or by unmuting your microphone. So let us start for today. Is the slide visible to all? Yes, ma'am. Okay. So for today, we'll study the rest of the part of classification of polymers on the basis of carbon chain, on the basis of source, on the basis of structure, branch chain, linear chain. We have studied different types of polymers. Today, let us continue with that. Classification of polymers on the basis of behavior towards temperature. So, on the basis of behavior, how polymers are classified. Okay. On the basis of behavior towards temperature, polymers are classified into two major groups, thermoplastic and thermosets. Okay, thermoplastic and thermosets. On the right bottom corner, you can see the picture. Red one is thermoplastic. लहानपणी सगळ्यांनी हा खेळ खेळलेला असतो, तुम्हाला आठवत असेल तर बघा. छोटी मुलं अजूनही खेळतात, ब्लॉक बनवायचा किंवा खेळण्यांचं जे प्लास्टिक असतं त्याला म्हणतात थर्मोप्लास्टिक. ओके. आणि इकडे जे दाखवले आहेत ते सगळे इलेक्ट्रिकलचे पिना वगैरे दाखवले आहेत. दॅट इज अ टाइप ऑफ थर्मोसेट प्लास्टिक. So what is the difference between these two? See, thermoplastics are mainly linear polymers. Okay. Linear resins किंवा linear polymers, whereas thermosetings are cross-link. The linear links are connected at some particular cross-link, particular heteroatom link, as a result of which it forms a cross-link polymer. This is the main difference between thermoplastic and thermoresins. So as a result of this structural difference, what happens? The polymers which can be softened on heating and harden on cooling are called as thermoplastic. अगदी साधी गोष्ट आहे, तुम्ही सहज करू शकता असा एक्सपेरिमेंट आहे. सगळ्यांच्या घरात खराब झालेले टूथब्रश असतात. टूथब्रशला गरम केलं की तो वितळतो, आपल्याला माहिती. आणि ते वितळलेला जो प्लास्टिकचा मोल्ड असतो तो तुम्ही कुठल्या तरी साच्यात टाकला तर तुम्हाला परत नवीन त्याची वस्तू मिळू शकते. म्हणजे काय तर ते हीट केले की सॉफ्ट होतात आणि थंड झाले की परत हार्ड होतात. याला म्हणायचं थर्मोप्लास्टिक. Why this happens? As no chemical change occurs in the structure of polymers as a result of heating. Heating केल्यामुळे या पॉलिमर्स मध्ये कुठलाही केमिकल चेंज होत नाही आणि केमिकल चेंज न झाल्यामुळे ते काय होतात ते रिसायकल आपण करू शकतो. दिस पॉलिमर्स कॅन बी रिसायकल्ड मेनी टाइम्स. ओके. आणि म्हणून यांना म्हणतात थर्मोप्लास्टिक. Many times recycled, no chemical change, soften on heating and harden on cooling. These are the properties of thermoplastics. आपण जे डे टू डे याच्यामध्ये जे प्लास्टिक वापरतो, चप्पल, पाण्याच्या बकेट्स, वेगवेगळ्या प्रकारच्या बरण्या प्लास्टिकच्या, ऑल दिस कम अंडर थर्मोप्लास्टिक विच इज रियुजेबल प्लास्टिक. ओके. किंवा रिसायकल्ड प्लास्टिक किंवा जे रिसायकल होऊ शकतं असं प्लास्टिक. इट इज पर्टिक्युलरली मेड अप ऑफ लिनियर पॉलिमर्स. ओके. Now what happens in thermosets? Polymers which cannot be softened once they get solidified either by heating or curing agent. एकदा तुम्ही त्याला साच्यात बनवलं गरम करून की त्याच्यानंतर तो परत वेगळ्या पद्धतीने होऊ शकत नाही. ओके. Why this is so? Chemical change occurs in thermosets as a result of heating. Heating केलं ना की जे क्रॉस लिंक असतात या चेन्स तुटतात, ब्रेक होतात आणि ते एकदा स्वतःला त्या पद्धतीमध्ये सेट केलं की परत ते आपण त्याला त्या पद्धतीने बदलू शकत नाही. दिस पॉलिमर्स कॅनॉट बी रिसायकल्ड. यांचं रिसायकलिंग होऊ शकत नाही. उदाहरण जर बघितलं तर क्रॉस लिंक इपॉक्सी रेझिन्स. त्याचं सोपं उदाहरण तुम्हाला मी सांगते. इपॉक्सी रेझिन्स सगळ्यांना माहिती आहे, फक्त तुम्हाला याला इपॉक्सी म्हणतात हे कळणार नाही. फिक्सिट नावाचा एक छोटीशी 5 रुपयाची ट्यूब येते बघा. आपण काय तुटलं की फिक्सिटची 5 रुपयाची ट्यूब आणतो आणि ते वापरताना तिथे लिहिलेलं असतं की एकदा फोडलं की ते परत वापरता येणार नाही. का? एकदा फोडून तुम्ही त्याला लावलं
की थोड्या वेळ ते हार्ड होतं आणि एकदा हार्ड झालं की परत त्याला आपण कुठल्याही पद्धतीने सॉफ्ट करू शकत नाही, त्याला फेकण्याशिवाय पर्याय नसतो. दॅट इज इपॉक्सी रेझिन और दॅट इज कॉल्ड एज थर्मोसेट. once it is once it is softened it cannot be recycled. ओके, दुसरं एक याचं उदाहरण मी तुम्हाला सांगते. पॉलीआयसोप्रीन, रबराचे टायर वगैरे जे आहेत, ओके, किंवा चपलाला खाली जे सोल असतात, रबर सोल ज्याला आपण म्हणतो, हे रिसायकल होऊ शकत नाहीत, लक्षात घ्या. आणि म्हणून रबर इंडस्ट्रीमध्ये तुम्ही कधी पण गेलात तर रबर रिसायकल केलेलं कधी बघत नाही. टायर खराब झाला की त्याच्यावर दुसरा लेअर वल्कनाइज करून चढवला जातो. वाय? बिकॉज इट इज नॉट रिसायकलेबल. आणि तिसरं उदाहरण म्हणजे बॅकेलाइट. याचं सगळ्यात सोपं एक्झाम्पल म्हणजे इलेक्ट्रिकचे स्विच किंवा लाईटच्या पोलवर जे चिनी माती सारखे जे प्लास्टिकचे हे बसवलेले असतात, काय म्हणतो आपण त्याला, वायर वगैरे लावण्यासाठीच्या पिन होल्डर्स किंवा वायर होल्डर्स, ऑल दीज आर मेड अप ऑफ बॅकेलाइट. इट इज अ हार्ड प्लास्टिक. एकदा सेट झालं ना की त्याचं परत तुम्ही रिसायकल करू शकत नाही. ओके, आणि यांचा वेस्ट तयार होतो, हे रिसायकल असल्यामुळे हे आपण परत परत वापरू शकतो. दिस इज द इम्पॉर्टंट डिफरन्स between thermoplastic and thermo settings. Is it clear? Can anybody give me some more example of these two types then? Yes? अरे ऐकताय की झोपले? पुढे जायचं का नाही? हॅलो, काय झालं, एवढे मुलं का लेट झाली परत? ओके, थर्मोप्लास्टिक थर्मोसेट समजलं का सगळ्यांना? येस और नो? श्रद्धा कणसे, टेल मी व्हाट इज थर्मोप्लास्टिक. अरे हे बघा, मायक्रोफोन अनम्यूट करायचा आणि बोलायचं, म्हणजे आपल्याला पुढे सरकता येईल ना. मेसेज कशाला टाईप करत बसता? इमिजिएट 1 मिनिट 1 सेकंड लागतो मायक्रोफोन अनम्यूट करायचं, उत्तर द्यायचं, परत बंद करायचं. ओके, सो दिस इज थर्मोप्लास्टिक अँड थर्मोसेट. नाउ लेट्स मूव टू द नेक्स्ट पॉइंट. On the basis of tacticity. Now, what is tacticity? That is the point to be discussed here. Tacticity is the orientation of monomeric unit in polymer chain is called as tacticity of the polymer. म्हणजे काय तर मोनोमेरिक चेन जी असते पॉलिमर्स मधली. व्हॉट इज द मिनिंग ऑफ मोनोमेरिक चेन? सी, मोनोमेरिक चेन म्हणजे काय? समजा ही कार्बन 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 चेन आहे, याला म्हणायचं मोनोमरची चेन. आणि मग या मोनोमर चेनला वेगवेगळे साइड ग्रुप्स असतात. समजा इथे एक्स आहे, इथे वाय आहे, इथे परत एक्स आला, इथे परत वाय आला. तर यांचं जे ओरिएंटेशन आहे अबोव अँड बिलो द चेन, दिस अरेंजमेंट ऑफ साइड चेन्स ऑन द मेन कार्बन स्केलेटन or main carbon chain is called as tacticity. This difference in configuration is called as tacticity. Now why? Because the asymmetric carbon, ज्याला chiral carbon पण म्हटलं जातं, it has 4 different substituents attached to it. त्याला वेगवेगळे substituents attached असतात, and on the basis of the direction of substituent, repeated unit ची जी direction बदललेली असते, on that basis polymers are classified. And this particular phenomenon is known as tacticity. In simple organic chemistry, we called it as stereochemistry. And as a result of stereochemistry, the arrangement is results in formation of what is called as optical isomerism. Normal organic मध्ये आपण त्याला ऑप्टिकल आयसोमर्स म्हणतो. इथे आपण काय म्हणणार त्याला?
टॅक्टिक पॉलिमर्स म्हणणार. मग या टॅक्टिक पॉलिमर्सचे 3 ग्रुप्स आहेत बघा. टॅक्टिसिटी गिव्स 3 ग्रुप्स: आयसोटॅक्टिक, symbiotic and atactic polymer. Isotactic, symbiotic and atactic polymers. Now what is the meaning of isotactic? You can see this is the carbon chain. To this carbon chain, this red one is the side chain. The side groups of the monomers lie on the same side of the chain. Yes, चेनच्या वरच्या बाजूला सगळे साइड ग्रुप्स आहेत किंवा खालच्या बाजूला असतील सगळे, बट ऑल द साइड चेन्स आर प्रेझेंट ऑन वन साइड ओनली. एकाच बाजूला असतील तेव्हा त्याला म्हणायचं आयसोटॅक्टिक. आयसो मीन्स सेम, ऑन द सेम साइड. Symbiotic, the side groups of the polymer are arranged in an alternate manner. You can see it here. One is present on above the chain, the other is present below the chain. Again above, again below. This particular alternate arrangement is called as symbiotic. While in atactic polymer, side groups are arranged in an irregular or random manner. There is no particular type of arrangement. Then that polymer is called as atactic polymer. You can see it here. This is the carbon chain. एक इकडे आहे, एक इकडे आहे, एक इकडे आहे. ज्याला जिथे वाटेल तिथे तो जोडलेला आहे. This random arrangement of side chains is called as atactic polymer. So this is classification on the basis of what is called as side chain present on the carbon chain. Okay, याचं आपण एक उदाहरण बघूया. इथे महत्वाचं काय, व्हॉट इज टॅक्टिसिटी अँड व्हॉट आर द टाइप्स. हे सगळं तुम्ही ऑर्गॅनिक मध्ये शिकलेलं असाल किंवा शिकाल. असिमेट्रिक कार्बन म्हणजे काय किंवा कायरल कार्बन म्हणजे काय. कन्सिडर द एक्झाम्पल ऑफ पॉलिप्रॉपिलिन. ओके, प्रॉपिलिन मध्ये काय असते, CH3 लिंकेज असते. तर दिस इज द कार्बन मेन चेन. बघा, CH2C ही मेन चेन झाली कार्बनची. ऑन दिस main chain, all CH3 groups lie below the chain and all hydrogen lie above the chain. Functional groups are on the same side of the main chain, then that polymer is called as isotactic polymer. Okay, that is what written here. Substituent groups are located on one side of the plane of the carbon chain. Okay, that is called as isotactic polymer. Okay, now in the same polypropylene, if the functional groups are present, this is below the plane, this is above the plane, below the plane, above the plane. That is the alternate arrangement of functional group. Functional groups are arranged in alternate fashion of the main carbon skeleton. Then that polymer is called as symbiotic polymer. See, substituent group is attached alternatively above and below the plane of the carbon-carbon chain. Okay. In atactic polymer, you can see one CH3 group is here, then 2 are above, again 1 below, second below. So functional groups are arranged in a random manner. There is no particular fashion or there is no particular arrangement pattern in atactic polymer. Okay, so atactic or heterotactic polymer with no systematic configuration. याला काही particular configuration नसतं तेव्हा त्याला म्हणायचं atactic. Alternate असेल तेव्हा symbiotic आणि one sided असेल तेव्हा isotactic. So these are the 3 groups of polymers on the basis of arrangement of functional group or arrangement of side chain to the main carbon chain. Is that okay? Yes or no? Let me know. Okay, so 3 groups on the basis of tacticity. Okay, tacticity is arrangement of atoms in a molecule, which results in 3 types of groups in polymers. Okay, shall we move further? So next, on the basis of morphology. Now what is the meaning of morphology? Morphology म्हणजे बेसिक त्याचं स्ट्रक्चर कसं आहे, त्याची मॉर्फोलॉजी कशी आहे म्हणजे काय, पार्टिकल साइज काय आहे,
त्याचं नेचर कसं आहे. On the basis of morphology, polymers are divided into two groups: crystalline polymers and amorphous polymers. Crystalline polymers and amorphous polymers. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, no polymer can be perfectly crystalline. Actually, all polymers are semi-crystalline. Okay, but to differentiate it from amorphous, we'll call it as crystalline polymers. So on the basis of morphology, the two groups are crystalline and amorphous polymers. Now you can see it here in the diagram. Amorphous, this is random arrangement. Okay, no particular crystalline shape is observed here. In semi-crystalline, these are the lines which are crystalline form, and there are certain amorphous part, and therefore it is called as semi-crystalline state. So how to distinguish this? Amorphous आहे का semi crystalline आहे? Remember, polymers do not form perfect crystal but are semi crystalline with both crystalline and amorphous region. So this is crystalline region and this is amorphous region. Okay, the crystalline phase is characterized by their melting point. मग तो crystalline आहे हे कशावरून ठरवायचं? तर तुम्हाला माहिती आहे, perfectly crystalline solid gives sharp melting point. On the similar lines, perfectly crystalline polymer gives sharp melting point, and that melting point is the characteristic of that polymer represented by symbol Tm. काय म्हणून दाखवलं जातं त्याला? तर Tm, that is transition or sorry melting temperature. Okay, for example, nylon, PET, polyester. Okay, नायलॉन सारखे जे फायबर्स आहेत हे क्रिस्टलाइन पॉलिमर्सच्या अंडर येतात, जे की थोडेसे स्टीफ असतात. ओके, आणि पॉलिएस्टर, तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, टेक्सटाईल इंडस्ट्रीमध्ये कॉटन आणि पॉलिएस्टर असे दोन प्रकार असतात. कॉटन प्युअर कॉटन म्हणतो आपण, आणि पॉलिएस्टर किंवा नायलॉन आलं की त्याला सिंथेटिक म्हणतो. वाय? बिकॉज वी हॅव सिंथेसाइज्ड इट अँड इट इज अ टाइप ऑफ thread like crystalline structure of that is called as polyester. Okay, that is the polymer of ester. So polyester. Then amorphous polymer. आता हे जर तुम्हाला क्रिस्टलाइनचे कॅरेक्टरिस्टिक समजले असतील तर अमॉर्फस मध्ये काय असणार? इट इज त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं क्रिस्टलाइन स्ट्रक्चर नाही. ओके, इट इज कॅरेक्टराइज्ड बाय ग्लास ट्रान्झिशन टेम्परेचर, that is represented by symbol Tg. Now what is this glass transition temperature? It is the temperature at which polymer transforms abruptly from glass, that is hard state, to rubbery, that is soft state. तुम्ही बघा कधीतरी जे रिसायकल ग्लास करतात, त्या रिसायकल ग्लास मध्ये काचेचे तुकडे गोळा करून आणतात आणि त्याला मेल्ट करतात. मेल्ट झालं की ती ग्लास सॉफ्ट होते. मेल्टिंगच्या आधी ती हार्ड असते, आणि हार्ड झाल्यानंतर हार्ड ते सगळे तुकडे एकत्र केल्यावर एका पर्टिक्युलर टेम्परेचरला ते एकदम मेल्ट होतं. सो दॅट चेंज फ्रॉम हार्ड टू सॉफ्ट स्टेज, दॅट इज कॉल्ड ॲज ट्रान्झिशन, अँड दिस इज particularly observed for glass, so it is known as glass transition temperature. For each type of amorphous polymer, it possesses a specific transition temperature, and so it is the characteristic of that particular polymer represented by Tg, that is glass transition temperature, at which the glass that is hard polymer state is converted into rubbery or soft state. Above this temperature, polymers are liquid. मग एखाद्या पॉलिमरचं टेम्परेचर समजा 700 केल्विन असेल तर 700च्या वर तो लिक्विड स्टेट मध्ये जाईल, आणि 700च्या खाली तो हार्ड म्हणजे सॉलिड स्टेट मध्ये जाईल, पण 700ला तो सॉफ्ट झालेला असेल. ओके, आणि मग त्याचा आपण तिथे यूज करू शकतो. अबोव दिस टेम्परेचर्स पॉलिमर्स आर लिक्विड. फॉर एक्झाम्पल, पॉलिस्टायरीन, दिस इज पॉलिस्टर. Now this is polystyrene. Polystyrene is the polymer which is used in making particularly tires. Okay, टायर्स मध्ये हे पर्टिक्युलरली वापरलं जातं, आणि तुम्हाला माहिती आहे की टायर मध्ये इट कॅन विस्टँड अ टेम्परेचर विच इज व्हेरी हाय. साधारणतः 700 ते 800 केल्विन पर्यंत टायर राहू शकतात किंवा चालू शकतात, आणि म्हणून मोठ्या मोठ्या व्हेकल्सना ते टायर्स वापरतात, ज्याच्यामध्ये जे की फ्रिक्शन रेजिस्ट करू शकतात. जे आणि तुम्ही जर बघितलं असेल तर खूप जोरात चाललं किंवा खूप तापलं की ते फुटतं. म्हणजे काय होतं, तर त्याचं ट्रान्झिशन टेम्परेचर आलं की त्याचा तो ब्रेक होतो. ब्रेक झाला की तो इट बर्स्ट आउट. ओके, देन
पॉलीमेथिल मेथॅक्रिलेट. पॉलीमेथिल मेथॅक्रिलेट इज अ टाइप ऑफ पॉलिमर. तुम्हाला माहिती आहे नंबर प्लेट वगैरे बनवण्यासाठी एक शीट वापरली जाते प्लास्टिकची, काही ट्रान्सपरंट असतात किंवा व्हाईट कलरचे असतात. दॅट इज पॉलीमेथिल मेथिल ऍक्रिलेट. दॅट इज ऑल्सो, ही पण आपण हार्ड म्हणून वापरतो बऱ्याच ठिकाणी आणि मग त्याला पाहिजे तसा आकार देऊन वी कॅन यूज. इट इज ऍक्च्युअली अमॉर्फस पॉलिमर अँड इट हॅज सम transition temperature known as glass transition temperature. Okay, so on the basis of morphology, these are the two groups of polymers, crystalline and amorphous polymers. Fine. What next? Shivani Tape. Yes, ma'am. What are the types we have discussed now? Crystalline polymers, amorphous polymers. What is the difference? Crystalline polymers are characterized by crystalline. Polymers do not form prepared crystal but are semi-crystalline with both crystalline and amorphous region. The crystalline phase is characterized by their melting temperature. Fibers, nylon, PET, polyester. Amorphous polymer characterized by class transition temperature Tg, the temperature at which polymer transforms. Okay, very good. Fine. So this is on the basis of morphology. And then the last type is on the basis of end use. What is the meaning of end use? End use म्हणजे काय तर थोडक्यात वापरासाठी काही पॉलिमर सिंथेसिस केले जातात, म्हणजे त्याचा उपयोग लक्षात घेऊन त्याचं सिंथेसिस केलं जातं, त्याला म्हणायचं एंड यूज. These are particularly three classes. Okay, the three classes of these polymers are, the very first class is rubber or elastomers. Okay, rubber or elastomers are dimensionally unstable, long range elasticity, low molecular cohesion, poor mechanical properties, tensile strength is between 300 to 1000 psi. नॅचरल रबर, रबर पर्टिक्युलरली रबर बँड आता तुम्ही डोळ्यासमोर आणायचा रबर किंवा इलास्टोमर म्हटलं की डायमेन्शनली अनस्टेबल. तुम्हाला माहिती त्याला काही डायमेन्शन्स नसतात, कसंही ताणला की तो ताणला जाऊ शकतो. बट द प्रॉपर्टी इज दॅट दे आर व्हेरी इलास्टिक, इलास्टिसिटी इज व्हेरी हाय, लो मॉलिक्युलर कोइजन, गर्दी कमी असते तिथे मॉलिक्युलची, त्याच्यामुळे फोर्सेस वीक असतात. ऍज अ रिझल्ट ऑफ वीक फोर्सेस द मेकॅनिकल प्रॉपर्टीज आर ऑल्सो वीक. ओके, म्हणजे ते काय जड कामासाठी वगैरे वापरलं जाऊ शकत नाही. बट टेन्साईल स्ट्रेंथ इज बिटवीन 300 to 1000 psi. टेन्साईल स्ट्रेंथ म्हणजे काय, तन्यता. थोडक्यात एखाद्या गोष्टीपासून त्याची बारीक त्याची तार तयार करणे वगैरे अशा कामामध्ये हे वापरलं जाऊ शकत नाही, बिकॉज इट इज डायमेन्शनली अनस्टेबल. फॉर एक्झाम्पल नॅचरल रबर, ब्युना एस, ब्युना एन किंवा वल्कनाइज रबर. ब्युना एस, ब्युना एन आर व्हेरियस टाइप्स ऑफ रबर्स. तुम्हाला माहिती आहे रबर बँड साठी वापरलं जाणारं रबर वेगळं असतं, टायर साठी वापरलं जाणारं रबर वेगळं असतं, मेडिकल इक्विपमेंट साठी वापरतात, हँडग्लोव साठी वगैरे. दॅट रबर इज व्हेरी डिफरंट. ओके, that is particularly Buna S or Buna N type of rubber, which is used under medicated, for medicated instruments or medicated applications. Okay, so this is one type of polymer. म्हणजे जसा यूज असेल त्या पद्धतीने त्याचा वापर केला जातो. टायर साठी वापरायचे वल्कनाइज रबर वापरायचं, खोड रबर मध्ये वापरायचे नॅशनल रबर वापरायचं. या पद्धतीने त्याचं यूज प्रमाणे त्याचं क्लासिफिकेशन केलं जातं. Second type is plastic. Plastics are stronger than rubber. Tensile strength ranges, see, इथे 300 ते 1000 होती. Now this is 4000 to 13000 psi. Some are hard, stiff and dimensionally stable. तुम्हाला माहिती आहे प्लास्टिक we can mold and we can convert it into the shape we require. पाहिजे त्या पद्धतीने आपण त्याला मोल्ड करू शकतो. Some are soft and flexible. काही प्लास्टिक उदाहरणार्थ रबरी बॉल वगैरे असतात, that type of plastic is soft and it is flexible also. Okay, that is
the characteristic, and therefore as per requirement you can mold it. PVC is the main class of plastics, जो वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकाराने आपण वापरतो. पाईप बनवायचे असेल तर वेगळ्या पद्धतीने वापरतो. बास्केटबॉलचा चेंडू बनवायचा असेल तर वेगळ्या पद्धतीचं प्लास्टिक वापरलं जातं. रबरचं टायर बनवायचं असेल तर वेगळ्या पद्धतीचं पॉलिस्टायरीन प्लास्टिक वापरलं जातं. जे काय कारचे ऍक्सेसरीज असतात, डॅशबोर्ड वगैरे, तिथे सुद्धा एक ABS नावाचा प्लास्टिक बनवला जातो. दॅट इज ऑल्सो अ टाईप ऑफ प्लास्टिक. सो डिपेंडिंग ऑन द यूज, कुठे वापरायचं आहे त्याच्याप्रमाणे त्याचं आपण त्या पद्धतीने सिंथेसिस करून आपण त्याला डेव्हलप करू शकतो. अँड दॅट इज दिस क्लास ऑफ प्लास्टिक. In the third group comes that is fibers. Fibers drawn into filament like structure, therefore they are called as fibers. फिलामेंट लाईक म्हणजे बारीक तारेसारखे किंवा धाग्यासारखे त्यांचे तयार होतात. उदाहरणार्थ प्लास्टिकची दोरी सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकाच्या घरात असते. दॅट इज अ टाइप ऑफ फायबर. स्ट्रॉंगेस्ट ऑफ द थ्री, सगळ्यात स्ट्रॉंग आहे, या तिघांच्या पेक्षा हे सगळ्यात चांगलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जे जास्त ताकदीचे दोर वापरले जातात, ओके, ते या पद्धतीने बनवलेले फायबर्स असतात. द टेन्साइल स्ट्रेंथ रेंजेस बिटवीन 20,000 टू 1,50,000 साय. यू कॅन सी इथे 4,000 ते 13,000 होती, ही त्याच्या कितीतरी पटीने फायबर्सची जास्त असते. फॉर एक्झाम्पल नायलॉन अँड टेरिलिन. ओके, नायलॉन बांधकामाच्या ठिकाणी वगैरे बघा, किंवा मासे पकडणारे लोक जे जाळ्या बनवतात मासे पकडण्यासाठीच्या, दोज आर मेड अप ऑफ नायलॉन. ओके, आणि त्याची स्ट्रेंथ खूप जास्त असते. किती मोठा मासा जरी अडकला तरी तो तुटू शकत नाही. वाय? बिकॉज दिस फायबर्स आर स्ट्रॉंगेस्ट पॉलिमर्स. ओके, आणि याच्याशिवाय एक ग्रुप मी इथे ऍड केला आहे. कशाशिवाय? रबर इलास्टोमर, प्लास्टिक आणि फायबर्सच्या शिवाय देर इज वन क्लास ऑफ पॉलिमर्स, दॅट इज रेझिन्स. या सगळ्यांमध्ये आपण एक पॉलिमर अजून वापरतो ज्याला रेझिन म्हणतात. दीज रेझिन्स आर लो मॉलिक्युलर वेट रेझिन्स, पॉलिमर्स विच आर युज्ड ॲज ॲडेझिव्हज अँड सिलेंट्स. आता सगळ्यात सोपं ॲडेझिव्ह. ॲडेझिव्ह म्हणजे जे दोन गोष्टी चिकटवण्यासाठी वापरलं जातं त्याला म्हणायचं ॲडेझिव्ह. आपण नेहमी जे वापरतो तो म्हणजे डिंक. ओके, दॅट गम इज अ टाइप ऑफ पॉलिमर, रिमेंबर. ओके, आणि तो जेव्हा झाडांपासून बनवला जातो त्याला म्हणायचं नॅचरल पॉलिमर. पण तुम्हाला माहिती आहे अलीकडे छोट्या छोट्या प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये डिंक येतो. दॅट इज अ प्युअर केमिकल गम. ओके, दॅट इज अ टाइप ऑफ पॉलिमर नोन ॲज ॲडेझिव्ह. ओके, फेविकॉल जे आपण फर्निचर करण्यासाठी वापरतो दॅट इज अ टाइप ऑफ ॲडेझिव्ह. मग अशी मी तुम्हाला उदाहरण सांगितलं होतं, फिक्सिट नावाचं जे काही येतं दॅट इज अ टाइप ऑफ रेझिन. ओके, रेझिन एकदा वापरलं की ते हार्ड झालं की वापरता येत नाही परत. पण डिंक तुम्हाला माहितीये परत पाणी घातलं की तो परत सॉफ्ट होतो. ओके, सो त्याला आपण काय म्हणणार? दॅट इज कॉल्ड ॲज ॲडेझिव्ह. त्याच्यानंतर सिलेंट. सिलेंट म्हणून काही वापरले जातात. तुम्हाला सगळ्यांना ते काय एमसील माहिती असेल. एमसील इज अ टाइप ऑफ सिलेंट. त्याच्यात ते दोन काहीतरी ट्यूब्स येतात, एकत्र केल्या की त्याचा पदार्थ बनतो. लागलेल्या वस्तूवर तो जिथून गळणाऱ्या वस्तू बंद करायची असेल तिथे लावला तो हार्ड होतो आणि तो ती गोष्ट सील करून टाकतो, म्हणून त्याला म्हणायचं सिलेंट. सो in a liquid form are described as liquid resins. Epoxy resin is liquid resin. Okay, Fevicol is a liquid resin. Silicon is a liquid sealant. But on application, it hardens, and it once it is used, it cannot be recycled. So these are a very important class of polymers which is inevitable part of our day-to-day life, that is called as resins. Okay, so this is all about classification of polymers. Since last lecture we were discussing about various groups of polymers, आणि त्या पॉलिमर्स मध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्या ऍप्लिकेशन नुसार त्याच्या स्ट्रक्चर नुसार वेगवेगळे ग्रुप्स बघितले. ओके, आणि या टॉपिक मध्ये सगळ्यात महत्वाचं हेच आहे. राईट ऑफ द क्वेश्चन. I think you all have book and pen with you. Okay. प्रतीक्षा प्रश्न सांगू का? प्रतीक्षा गोरपडे.
What are the types of polymers depending on tacticity? What are the types of polymers depending on tacticity? Okay. Second, explain classification of polymers. Explain classification of polymers on the basis of on the basis of end use. On the basis of end use. Fine. So we have studied in detail what are different types of polymers and many examples of polymers also. Okay. So let us introduce to the next part. What are the methods of determining molar mass of polymers? Okay, what are the methods of determining molar mass of polymers? Now first let me who will answer what is molar mass? What is molar mass? Yes. कोण सांगतो उत्तर? What is molar mass of water? Yes, we'll answer this. कसं काढतो आपण? ऑक्सिजनचे 16, हायड्रोजनचे 1 आणि 1 2, म्हणजे एकूण किती झाले? And we say that molecular weight of hydrogen or molar mass of molecular weight or molar mass of water is 18. Okay, so this is our answer. कसं काढलं आपण? 2 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजनचं मास एकत्र करून त्याचं मॉलिक्युलर वेट काढलं. What is molecular weight of methane? Methane is CH4. Okay, so carbon 12 plus hydrogen, 4 hydrogen चे 4. So we say that molecular weight of methane is 12 plus 4, that is 16. What is molecular weight of ethylene? Ethylene is CH2 double bond CH2. म्हणजे काय झाला? C2H4. What is molecular weight of ethylene? कार्बनचे 12 आणि 12 24 आणि हायड्रोजनचे 2 आणि 2 4, म्हणजे किती झाले? 28. Okay, so this is molecular weight of ethylene. Now tell me what is molecular weight of polyethylene? Polyethylene म्हणजे काय झाला? C2H4 into N. पॉली म्हणजे काय? अनेक आले. किती आले मला माहित नाही. मी म्हटलं की n number of molecules आले. Okay, so what will be the molecular weight of polyethylene? N into 28. बरोबर आहे? Is that okay? मग समजा n 10 असेल तर किती होणार? 28 गुणिले 10, दिस विल बी 280. n 300 असेल तर त्या पद्धतीने ते बदलणार. Is that okay? Yes, hello. Nobody is answering. Why? So this is the concept of molecular weight. Now for polymers, the same concept of calculating molecular weight from number of molecules or from the molecular weight of monomers
is utilized for determining molar mass of polymers. आणि ते कसा काढायचा ते आपल्याला आज थोडीशी इंट्रोडक्शन मी करणार आहे. इज दॅट ओके? मला तुम्ही उत्तर दिले नाही तर कळत नाही. इज देयर एनी प्रॉब्लेम? I want to discuss one more example on this. ओके, व्हेरी गुड. काहींनी दिली उत्तर. पूजा बाबरने दिलंय, मनीषा हिरवेने दिलंय. गुड. ओके. So let us consider how to determine molecular weight of polymer. For polymers, the term average molecular weight is used. म्हणजे जसं आपण म्हणतो की वॉटरचं मॉलिक्युलर वेट 18 आहे, तसं पॉलिमरचं मॉलिक्युलर वेट म्हणणार नाही. द ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट ऑफ पॉलिमर is to be calculated. Now, why average? That is the point to be discussed. A polymer is a complex mixture of molecules of the same chemical type but of different molecular weights. टाइप सेम आहे पण त्याचं मॉलिक्युलर वेट वेगवेगळं असू शकतं. आता यांनी पण पॉलिइथिलीनचं उदाहरण घेतलं. नाउ लेट मी टेल यू, मी कालही हे उदाहरण सांगितलं होतं, आज परत एकदा सांगते. समजा टीवाय बीएससीचा ए डिव्हिजनचा क्लास आहे. या क्लासमध्ये 60 मुलं आहेत. या 60 मुलांचं प्रत्येकाचं वजन 50 किलो आहे का? तर नाही. काहींचं 40 किलो आहे, काहींचं 50 आहे, काहींचं 70 आहे. प्रत्येकाची हाईट 5 फूट आहे का? तर नाही. काहींची 4 फूट 5 इंच आहे, काहींची 6 फूट आहे, काही 5 फूट 5 इंच आहे. बरोबर आहे. मग मला जर सांगितलं की व्हॉट इज द हाईट ऑफ टीवाय बीएससी क्लास, बीएससी 3 क्लास ए डिव्हिजन, हाईट किती आहे सांगा मला, तर मी काय सांगणार, द ऍव्हरेज हाईट ऑफ बीएससी 3 क्लासेस 5.5 इंच. बरोबर आहे. 5 फूट 5 इंच आहे. बरोबर आहे. म्हणजे मी काय केलं तर सगळ्यांच्या हाईटचं ऍव्हरेज काढलं. तसंच पॉलिमरच्या बाबतीत पण असतं आणि म्हणून हा शब्द इथे वापरला तो ऍव्हरेज. ओके. फॉर एक्झाम्पल बघा, इथिलीन मॉलिक्यूल that is C2H4 has fixed molecular weight of 28 irrespective of how it is made. On polymerization, ethylene yields polyethylene. त्याने काय दिलं? Poly means many ethylene molecules combined together to give polyethylene, which is represented like this. Okay. There n can be different polyethylene molecules present in the same sample. N number of ethylene molecules present in the same sample. Different polymer molecules can have different number of monomer units and hence different molecular weight. For example, एका सॅम्पल मध्ये 300 मॉलिक्यूल एकत्र झाले, तर या सॅम्पलचं वेट किती झालं किंवा या थ्रेडचं वेट किती झालं? 28 into 300, that is 8400. The second polymer thread consists of 360 monomer units. 360 मोनोमर त्याच्यामध्ये जोडले गेले. याचं वेट किती होणार? 28 into 360. तिसरा थ्रेड घेतला मी, 440 मोनोमर्स लिंक झाले. व्हॉट विल बी द मॉलिक्युलर वेट? 28 into 440. मग आता या तिघांपैकी कोणाचं फिक्स घ्यायचं मॉलिक्युलर वेट? तर द पॉलिमर इज कॅरेक्टराइज्ड बाय an average molecular weight of the constituent molecules. So what you have to take? You have to consider the average weight of these three polymers, these three threads. म्हणजे यांची बेरीज करायची आणि त्या बेरजेतनं ऍव्हरेज काढून त्या पॉलिमरचं मॉलिक्युलर वेट ठरवायचं. Okay, and therefore the term average molecular weight of polymers is used instead of molecular weight of polymers. Okay, this average molecular weight of polymer molecular weight is defined as distribution rather than specific number because polymerization occurs in such a way to produce different chain lengths. असं आपण म्हणू शकणार नाही की 300 सगळे आहेत. It may the 300 monomer may not be linked or it may be linked. 300 असतील, 300 पेक्षा जास्त असतील किंवा कमी असतील. And therefore polymer molecular weight is defined as distribution rather than specific number, and as a result of which weight average molecular weight, that is MW, and number average molecular weight, that is Mn, are the two ways that can characterize the polymer molecular weight. So in the next lecture we'll start with this, what is weight average molecular weight and what is number average molecular weight. इथे जर तुम्ही बघितलं तर डाव्या बाजूला मी एक ग्राफ दिलेला आहे. नंबर ऑफ मॉलिक्युल्स y ऍक्सिस वर आहे
आणि मॉलिक्युलर वेट एक्स ऍक्सिसवर आहे. ओके, या डायग्राम मध्ये जर तुम्ही बघितलं तर आपण नेहमी ओरिजिन पासून इकडे एक्स ऍक्सिस वाढणारा दाखवतो. म्हणजे इथे 0 टाइम, मग 5 मिनिट, मग 10 मिनिट, या पद्धतीनं. इथे उलट आहे, इकडून मॉलिक्युलर वेट इकडे वाढत जाते आणि इथे कुठेतरी तुम्हाला पीक येतो आणि त्या पीकवर आपण काय मिळवतो, नंबर ऍव्हरेज. म्हणजे मॅक्झिमम नंबर इथे असताना जे मॉलिक्युलर वेट येईल त्याला म्हणायचं नंबर ऍव्हरेज मॉलिक्युलर वेट. ओके, मग विस्कॉसिटी ऍव्हरेज, वेट ऍव्हरेज, या प्रत्येकाचं आपण डेफिनेशन आणि त्याचा फॉर्म्युला पुढच्या लेक्चरला स्टडी करणार आहोत. ओके, so with this brief introduction to average molecular weight, let us now discuss the formula for each molecular weight in the next lecture. Manu madam has already, so I stop here. Thank you. Madam, continue करा. करते मॅडम, थँक्यू. Okay. Good afternoon, student. During last lecture, we have seen about the energy level diagram of the molecules. That is, in the molecule, absorption or emission of electromagnetic radiation occurs when an electron makes a transition between two energy state. That is, we have seen in the molecule, total energy of the molecule, E total is given by the equation. काय इक्वेशन आहे? E total is equal to, पाठीमागच्या लेक्चरला आपण पाहिलेलं आहे. Am I audible to all of you? अरे आवाज येतोय ना? मग बोलत का नाही? E total equal to काय इक्वेशन आहे? E total is Yes, ma'am. Yes, ma'am. E total is equal to, what is the equation? Total energy of molecule. E total is equals to E rotational plus E vibrational plus E electronic. Good. E total is equal to E rotational plus E vibrational plus E electronic. Then let us consider about the energy level diagram of the molecule. Means total energy of the molecule is the sum of electronic energy plus rotational energy plus vibrational energy. If we observe the molecular energy level diagram, then in that diagram there are the electronic energy levels. These are the electronic energy levels which are represented. These red lines represent the electronic energy level, that is ground state, first excited state and second excited state. Again, you see that between these two electronic energy level, there are number of smaller these vibrational energy levels. These vibrational energy levels are represented by blue lines, which represent the vibrational energy levels in the molecule. And again, these vibrational energy level, each vibrational energy level is further subdivided into number of rotational energy levels. These rotational energy levels are represented or indicated by the green lines. Mug, if we observe this energy level diagram of the molecule, each electronic energy level is further subdivided into number of vibrational energy level, and again each vibrational energy level consists number of rotational energy levels. If we consider, that is, when we expose the molecule
to the ultraviolet radiation, you know the different regions of the electromagnetic spectrum, and ultraviolet region, photon of the ultraviolet radiation is energetic. Means the transition, when this transition takes place from lower electronic energy level to the higher electronic energy level, when that photon provides the energy which is sufficient to delta E. Delta E means energy difference between lower electronic energy level and higher electronic energy level. या दोन्ही एनर्जी लेवल मधला जो एनर्जी डिफरन्स आहे डेल्टा ई, दॅट इज इक्वल टू एच न्यू. म्हणजे जो क्वांटा किंवा जो फोटोन आहे त्याची फ्रिक्वेन्सी जास्त पाहिजे. सो एज टू इट ओव्हरकम्स दिस एनर्जी डिफरन्स मीन्स दॅट फोटोन मस्ट सप्लाय द एनर्जी विच इज सफिशियंट to cause these electronic transition. By the absorption of these radiation, transition from lower electronic energy level to the higher electronic energy level takes place in case of the absorption. In case of emission, what happens? You know that in the excited state, it is not stable and it tries to attain the stability. Therefore, from higher electronic energy level to the lower electronic energy level, transition takes place and excess energy is emitted in the form of quanta. That is the इमिशन. म्हणजे जी फ्रिक्वेन्सी इमिट केलेली आहे ते आपल्याला स्पेक्ट्रमच्या फॉर्ममध्ये रेकॉर्ड डिटेक्टर डिटेक्ट करतो, किंवा जी फ्रिक्वेन्सी ॲब्सॉर्ब केलेली आहे ती सुद्धा स्पेक्ट्रममध्ये आपल्याला डिटेक्ट करता येते. इट इज द ग्राफ. मग दॅट इज अबाउट द एनर्जी लेवल डायग्राम ऑफ द मॉलिक्यूल. दॅट इज when an electron makes a transition between two energy states, molecular spectra arises from three types of the transition. That is the rotational transition, means lower rotational energy level to the higher rotational energy level. याऐवजी जर आपण मोलिक्युल एक्सपोज केला मायक्रोवेव्ह रेडिएशनला किंवा इन्फ्रारेड रेडिएशनला तर त्याची एनर्जी ही अगदीच कमी आहे. तुम्हाला माहिती आहे मायक्रोवेव्ह रेडिएशन म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी रिजनच्या अलीकडचा रिजन, तर त्याची फ्रिक्वेन्सी ही खूप कमी, वेव्हलेंथ जास्त आहे. फ्रिक्वेन्सी कमी आहे म्हणजे तो स्मॉल एनर्जी डिफरन्स डेल्टा ई, दोन रोटेशनल एनर्जी लेवल मधला डिफरन्स हा अगदी कमी आहे. म्हणजे कमी एनर्जी लागते याच्या ट्रान्झिशनसाठी आणि तेवढी एनर्जी मायक्रोवेव्ह रेडिएशनचा फोटोन देऊ शकतो. मीन्स व्हेन मोलिक्युल ॲब्सॉर्ब द मायक्रोवेव्ह रेडिएशन और फार इन्फ्रारेड रेडिएशन, इट कॉजेस द रोटेशनल ट्रान्झिशन. म्हणजे इथली एक रोटेशनल एनर्जी लेवल घेतली आपण, त्याच्या लोअर रोटेशनल एनर्जी लेवल मधून हायर रोटेशनल एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन होतं इन केस ऑफ द ॲब्सॉर्प्शन. When we expose the molecule to the infrared radiation, it absorbs the radiation which gives the sufficient energy to cause the vibrational transition. म्हणजे एका व्हायब्रेशनल एनर्जी लेवल मधून दुसऱ्या व्हायब्रेशनल एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन होतं बाय ॲब्सॉर्बिंग द इन्फ्रारेड रेडिएशन. त्याची एनर्जी, फोटॉनची एनर्जी तेवढी आहे आणि याच्याही पेक्षा जास्त एनर्जी ही इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशनसाठी लागते. मग ज्यावेळी आपण मोलिक्यूल मायक्रोवेव्हला एक्सपोज करतो तेव्हा तेवढी एनर्जी त्याला मिळत नाही, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होत नाही. तसंच इन्फ्रारेड रेडिएशनला मोलिक्यूल एक्सपोज केला तो फक्त एवढाच एनर्जी त्या मोलिक्यूलला प्रोव्हाइड करतो. म्हणजे एवढी, दॅट मच अमाऊंट ऑफ एनर्जी इज नॉट गेन्ड बाय द मोलिक्यूल अँड देअरफॉर ओनली व्हायब्रेशनल ट्रान्झिशन टेक्स प्लेस. आणि या व्हायब्रेशनल बरोबरच नंबर ऑफ रोटेशनल ट्रान्झिशन टेक्स प्लेस, कारण ही व्हायब्रेशनल एनर्जी हा एवढा एनर्जी डिफरन्स मोलिक्यूलला प्रोव्हाइड केला इन्फ्रारेड रेडिएशनने आणि मग त्याच्याही पेक्षा फार कमी एनर्जी रोटेशनल ट्रान्झिशनसाठी लागते. म्हणजे जेव्हा एक व्हायब्रेशनल ट्रान्झिशन होतं त्याच वेळी त्याच्याबरोबर नंबर ऑफ रोटेशनल ट्रान्झिशन ऑल्सो टेक्स प्लेस. मग इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशनसाठी जास्त एनर्जी लागेल का कमी लागेल? इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशनसाठी जास्त लागेल एनर्जी का कमी लागेल? सांगा, पटकन सांगायचंय, तुम्ही बोलत नाही आता अजिबात. इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन साठी एनर्जी ही जास्त लागेल का कमी लागेल? रोटेशनल पेक्षा आणि व्हायब्रेशनल पेक्षा जास्त लागेल. जास्त लागेल, जास्त एनर्जी लागेल इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन साठी. मग त्यावेळी इन्फ्रारेड रेडिएशनला मोलिक्यूल एक्सपोज केला किंवा मायक्रोवेव्ह रेडिएशनला मोलिक्यूल एक्सपोज केला तर त्यापासून मिळेल का तेवढी एनर्जी? नाही मिळणार, कारण मायक्रोवेव्ह रेडिएशनची एनर्जी कमी आहे, इन्फ्रारेडची पण कमी आहे. मग ज्यावेळी आपण मोलिक्यूल अल्ट्राव्हायलेट रेडिएशनला किंवा व्हिजिबल रेडिएशनला एक्सपोज करतो तेव्हा इट गिव्स दॅट मच अमाऊंट ऑफ एनर्जी विच इज रिक्वायर्ड टू कॉज द
इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन, आणि मग एवढा एनर्जी डिफरन्स तो ओव्हरकम होतो आणि ट्रान्झिशन फ्रॉम लोअर एनर्जी लेवल टू द हायर एनर्जी लेवल टेक्स प्लेस. मग याबरोबरच ज्यावेळी एक इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होतं त्यावेळी नंबर ऑफ व्हायब्रेशनल ट्रान्झिशन टेक्स प्लेस, कारण व्हायब्रेशनल ट्रान्झिशनसाठी खूप कमी अमाऊंट लागते ट्रान्झिशनला आणि त्याच्यापेक्षा कमी रोटेशनल ट्रान्झिशनला लागते. म्हणजे जेव्हा एक इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होतं त्याबरोबर नंबर ऑफ व्हायब्रेशनल ट्रान्झिशन टेक्स प्लेस, नंबर ऑफ रोटेशनल ट्रान्झिशन takes place, and therefore the spectrum which is obtained appeared like a band spectrum. कारण हे एका इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन बरोबर नंबर ऑफ व्हायब्रेशनल अँड रोटेशनल ट्रान्झिशन टेक्स प्लेस, आणि ज्यावेळी ॲब्सॉर्प्शन होतं त्यावेळी ट्रान्झिशन होतं आणि ट्रान्झिशन झालं की डिटेक्टर आपल्याला ती फ्रिक्वेन्सी स्पेक्ट्रमच्या फॉर्ममध्ये दाखवतो. मग दीज लाईन्स आर क्लोजली स्पेस्ड लाईन्स अँड देअरफॉर द स्पेक्ट्रा ऑफ मॉलिक्यूल अपेअर्स लाईक ए बँड स्पेक्ट्रम. समजलं हे एनर्जी लेवल डायग्राम ऑफ द मॉलिक्यूल? समजली का एनर्जी लेवल डायग्राम मॉलिक्यूलची? अरे बोला काहीतरी, समजलंय का नाही समजलं? हो समजलं. हा, देन कन्सिडर द नेक्स्ट, दॅट इज याचं डिस्क्रिप्शन आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघणार आहेत. इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल्स आर डेसिग्नेटेड बाय क्वांटम नंबर n, and n is equal to 1 2 3. ज्या इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल्स आपण दाखवलेले आहेत की ज्याच्यामध्ये सेपरेशन जास्त आहे, that electronic energy levels are designated by the quantum number n having the values 1 2 3 etc. Again, we have seen in the molecular energy level diagram that is each electronic energy level is associated with a number of vibrational sublevels denoted by vibrational quantum number phi having the value 0 1 2 3 dash dash dash. म्हणजे प्रत्येक इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल ही पुन्हा सब डिवाइड झालेले त्याच्यामध्ये नंबर ऑफ व्हायब्रेशनल सब लेवल्स आहेत आणि या व्हायब्रेशनल सब लेवल्स आर डिनोटेड बाय व्हायब्रेशनल क्वांटम नंबर phi, and phi is equal to व्हॅल्यू किती आहे व्हायब्रेशनल क्वांटम नंबरची 0 1 2 3 4 etc. Again, further, each vibrational energy level has a number of rotational sublevels represented by rotational quantum number j, and j is equal to 0 1 2 3 etc. म्हणजे प्रत्येक व्हायब्रेशनल एनर्जी लेवल पुन्हा इट कन्सिस्ट ऑफ द नंबर ऑफ रोटेशनल एनर्जी लेवल्स, अँड दीज रोटेशनल एनर्जी लेवल्स आर डिनोटेड बाय रोटेशनल क्वांटम नंबर j having the values 0 1 2 3 etc. ट्रान्झिशन ऑकर्स बाय द absorption or emission of radiation. मी तुम्हाला सांगितलं पहिली स्लाइड एक्सप्लेन करताना की मायक्रोवेव्ह रेडिएशन ऍब्सॉर्ब केले मॉलिक्यूलने तर रोटेशनल ट्रान्झिशन होतं, इन्फ्रारेड रेडिएशन ऍब्सॉर्ब केली तर व्हायब्रेशनल ट्रान्झिशन होतं आणि त्याचबरोबर रोटेशनल ट्रान्झिशन पण होतं. आणि ज्यावेळी मॉलिक्यूल हे अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन ऍब्सॉर्ब करतो तेव्हा व्हायब्रेशनल रोटेशनल आणि इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन टेक्स प्लेस. ट्रान्झिशन म्हणजे काय? एक्सायटेशन ऑफ द मॉलिक्यूल फ्रॉम वन एनर्जी लेवल टू द higher energy level in case of the absorption, in case of the emission from higher energy level to the lower energy level, and that is known as the transition. Frequency of radiation absorbed or emitted depends upon the energy difference between two energy levels involved in the transition. मग आपण स्पेक्ट्रम मध्ये काय प्लॉट करतोय? स्पेक्ट्रम मध्ये रेडियंट पॉवर अगेन्स्ट वेव्हलेंग्थ और फ्रिक्वेन्सी प्लॉट करतो. स्पेक्ट्रम म्हणजे काय? ग्राफ आहे. तर इकडे आपण रेडियंट पॉवर आणि एक्स ऍक्सिस वरती फ्रिक्वेन्सी किंवा वेव्हलेंग्थ किंवा वेव्ह नंबर प्लॉट करतो आणि मग जो आपल्याला स्पेक्ट्रा मिळतो तर तो स्पेक्ट्रा इट अपेअर्स लाईक ए बँड स्पेक्ट्रम. बँड स्पेक्ट्रम का मिळतो? तर इथे ज्या नंबर ऑफ जो एनर्जी डिफरन्स इमिट केलेला आहे किंवा ऍब्सॉर्ब केलेला आहे त्या फ्रिक्वेन्सीला आपल्याला इथं लाईन मिळते आणि मग नंबर ऑफ रोटेशनल व्हायब्रेशनल आणि इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होतात आणि therefore we got the number of lines which are closely spaced. कारण रोटेशनल एनर्जी लेवल मधला डिफरन्स हा अगदीच कमी आहे आणि त्यामुळे त्या लाईन्स एकमेकाच्या अगदीच जवळ आहेत and therefore it appears like a band. So the spectrum of molecule appears like a band spectrum. समजलं हे डिस्क्रिप्शन मोलिक्युलर एनर्जी लेवलचा? समजलं का डिस्क्रिप्शन?
अरे एक लक्षात ठेवा, ज्यावेळी विचारलं जातं तुम्हाला समजलं का नाही समजलं तेव्हा बोलत चला ना. आवाज येतोय का नाही तुम्हाला? हो मॅम. हा, मग समजलंय का नाही समजलं? समजलंय का? याच्यामध्ये काय डिफिकल्टी आहे? डिफिकल्टी आहे का याच्यामध्ये? नाही. ठीक आहे. देन कन्सिडर, एक लक्षात घ्या, ज्यावेळी आपण इथं ऑनलाईन टीचिंग मध्ये आहोत आणि आपण समोरासमोर नाही, त्यामुळे तुम्हाला कळतंय की नाही हे विचारल्यानंतर सांगायचं कुणीतरी की समजलंय किंवा नाही समजलं. तुमची काय अडचण असेल तरीही विचारायची. तुम्ही बोलल्याशिवाय काय करणार आहे? तुमचं एक्सप्रेशन आपल्याला दिसतात का इथं समोरासमोर? नाही दिसत. तर तुम्ही एखादा क्वेश्चन विचारला किंवा समजलंय का, अंडरस्टँड झालंय का हे विचारलं तर सांगत चला. देन नेक्स्ट, आता त्या एनर्जी लेवल डायग्राम मध्ये जर आपण पाहिलं तर एनर्जी सेपरेशन बिटवीन सक्सेसिव्ह रोटेशनल एनर्जी लेवल इज स्मॉल. 2 रोटेशनल एनर्जी लेवल मधलं एनर्जी सेपरेशन हे अगदीच कमी आहे. देअरफॉर लो एनर्जी इज रिक्वायर्ड फॉर रोटेशनल ट्रान्झिशन. रोटेशनल ट्रान्झिशन साठी अगदी कमी आहे. म्हणजे हिरव्या ज्या लाईन्स आहेत त्या रोटेशनल एनर्जी लेवल्स आहेत आणि याच्यामधलं सेपरेशन हे अगदीच कमी आहे. म्हणजे लोअर रोटेशनल एनर्जी लेवल आणि हायर रोटेशनल एनर्जी लेवल कन्सिडर केल्या लगतच्या तुम्ही, तर त्याच्यामधला एनर्जी डिफरन्स हा अगदी कमी आहे. मग जर रोटेशनल ट्रान्झिशन व्हायचं असेल तर अगदी कमी अमाऊंट ऑफ एनर्जी लागेल त्यासाठी. म्हणजे स्मॉल एक्सायटेशन एनर्जी कॅन बी एक्वायर्ड फ्रॉम मायक्रोवेव्ह or far infrared radiation, and एवढी small amount of energy is provided by the microwave radiation or far infrared radiation. म्हणजे रोटेशनल ट्रान्झिशन साठी जेवढी एनर्जी लागते ती एनर्जी मायक्रोवेव्ह रेडिएशनचा क्वांटा फोटॉन किंवा फार इन्फ्रारेड रेडिएशनचा फोटॉन तेवढी सफिशियंट एनर्जी प्रोव्हाइड करतो मॉलिक्यूलला. दिस स्मॉल अमाउंट ऑफ एनर्जी ओनली कॉज रोटेशनल ट्रान्झिशन while vibrational and electronic levels remains unaffected. Spectrum is pure rotational spectrum. मग जर आपण पाहिलं तर रोटेशनल एनर्जी लेवल मधला डिफरन्स अगदी कमी आहे. ज्यावेळी तुम्ही मॉलिक्यूल हा मायक्रोवेव्ह किंवा फार इन्फ्रारेड रेडिएशनला एक्सपोज कराल तेव्हा त्या फक्त रोटेशनल ट्रान्झिशनच होतील. That is transition from one rotational energy level to the higher rotational energy level takes place. परंतु vibrational energy level किंवा इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल्स रिमेन्स अफेक्टेड. कारण व्हायब्रेशनल ट्रान्झिशन व्हायचं असेल तर त्याला जास्त एनर्जी लागते आणि त्याच्याही पेक्षा जास्त एनर्जी ही इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन साठी लागते. म्हणजे फक्त याच्यामध्ये काय मिळतील? रोटेशनल ट्रान्झिशन मिळतील, कारण कमी एनर्जी मॉलिक्यूलने ऍब्सॉर्ब केलेली आहे. फक्त रोटेशनल एनर्जी ट्रान्झिशन्स होतील आणि जो स्पेक्ट्रम मिळेल दॅट स्पेक्ट्रम इज द प्युअर रोटेशनल स्पेक्ट्रम. समजलं हे? काय समजलं का नाही समजलं? हो. रोटेशनल ट्रान्झिशन साठी कमी एनर्जी लागते का जास्त? कमी लागते. रोटेशनल ट्रान्झिशन साठी एनर्जी कमी लागते का जास्त लागते? कमी. कमी लागेल. आणि मग त्यावेळी व्हायब्रेशनल चेंज होईल का? नाही होणार. किंवा इलेक्ट्रॉनिक चेंज पण होणार नाही. दिस इज अबाउट द rotational transition. Then next consider the energy separation between successive vibrational energy level is bit larger. म्हणजे रोटेशनल एनर्जी लेवल मध्ये जे सेपरेशन आहे त्याच्यापेक्षा जास्त व्हायब्रेशनल एनर्जी लेवल मधलं सेपरेशन आहे. मग त्याच्याही पेक्षा थोडी जास्त एनर्जी या व्हायब्रेशनल ट्रान्झिशन साठी लागेल. Such excitation energy can be gained from infrared रेडिएशन. IR रेडिएशनला मॉलिक्यूल एक्सपोज केला तर दॅट मॉलिक्यूल ऑब्टेन दॅट मच अमाऊंट ऑफ एनर्जी विच इज रिक्वायर्ड फॉर व्हायब्रेशनल ट्रान्झिशन. म्हणजे एका व्हायब्रेशनल एनर्जी लेवल मधून हायर व्हायब्रेशनल एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन होण्यासाठी लागणारी एनर्जी हा या रेडिएशनचा फोटॉन मॉलिक्यूलला
सप्लाय करतो. ड्युरिंग व्हायब्रेशनल ट्रान्झिशन नंबर ऑफ रोटेशनल ट्रान्झिशन टेक्स प्लेस. म्हणजे जर 2 व्हायब्रेशनल एनर्जी लेवल्स आहेत तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ रोटेशनल एनर्जी लेवल्स आहेत. म्हणजे ज्यावेळी एक व्हायब्रेशनल ट्रान्झिशन घडून येतं तेव्हा याच्यामध्ये छोट्या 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 अशा खूप रोटेशनल एनर्जी लेवल आहेत. म्हणजे त्या रोटेशनल एनर्जी लेवलमध्ये सुद्धा त्याच्या बरोबरीनेच ट्रान्झिशन होतं. म्हणजे जो स्पेक्ट्रा आपल्याला मिळेल तो स्पेक्ट्रा काय इंडिकेट करेल, त्या स्पेक्ट्रम मध्ये दोन्ही प्रकारच्या लाईन्स असतील, व्हायब्रेशनल ट्रान्झिशनमुळे मिळालेल्या आणि रोटेशनल ट्रान्झिशन मिळालेल्या. आणि या स्पेक्ट्रमला आपण काय म्हणतो, व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रम. दॅट इज द व्हायब्रेशनल रोटेशनल स्पेक्ट्रम. आणि थर्ड, सेपरेशन ऑफ सक्सेसिव्ह इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल इज क्वाईट लार्ज. इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल्स तुम्ही पाहिल्या मॉलिक्युलर एनर्जी लेवल डायग्राम मध्ये, तर त्या इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल मधलं एनर्जी सेपरेशन ही अगदीच जास्त आहे, खूप जास्त आहे इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल मधलं सेपरेशन. म्हणजे तो जर डिफरन्स ओव्हरकम करायचा असेल, म्हणजे मॉलिक्युलचं लोअर इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल मधून हायर इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन व्हायचं असेल तर तेवढी एनर्जी त्या मॉलिक्युलला मिळाली पाहिजे. आणि मग ती एनर्जी कुठली रेडिएशन्स देतात, तर देअरफॉर मोर अमाऊंट ऑफ एनर्जी इज रिक्वायर्ड टू प्रोड्यूस द इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन. इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन साठी जास्त अमाऊंट ऑफ एनर्जी रिक्वायर आहे. अल्ट्राव्हायलेट अँड व्हिजिबल रेडिएशन प्रोव्हाइड दिस मच अमाऊंट ऑफ एनर्जी. अल्ट्राव्हायलेट आणि व्हिजिबल रेडिएशनला मॉलिक्युल जर एक्सपोज केला तर ती रेडिएशनचा जो फोटॉन आहे एच न्यू, कारण फ्रिक्वेन्सी प्रत्येक रेडिएशनची वेगळे, व्हिजिबल रेडिएशनची अल्ट्राव्हायलेट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी जास्त आहे, म्हणजे त्याची अमाऊंट ऑफ एनर्जी सुद्धा जास्त आहे. अँड देअरफॉर अलॉंग विथ इच इलेक्ट्रॉनिक, म्हणजे तो एनर्जी डिफरन्स ओव्हरकम होतो आणि एका इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवलमधून हायर इलेक्ट्रॉनिक एनर्जी लेवलमध्ये ट्रान्झिशन होतं. आणि ज्यावेळी हे इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होतं त्याच्यामध्ये काय आहेत, व्हायब्रेशनल एनर्जी लेवल्स आहेत आणि व्हायब्रेशनलच्या मध्ये रोटेशनल एनर्जी लेवल्स आहेत. म्हणजे त्याच्या ट्रान्झिशनसाठी अगदी कमी एनर्जी लागते आणि ती एनर्जी सुद्धा या रेडिएशन कडून मिळते, एकदम मोठा क्वांटा मिळतो. आणि याला तर अगदी कमी एनर्जी आहे, रोटेशनलला कमी आहे, त्याच्यापेक्षा जास्त व्हायब्रेशनला आहे आणि त्याच्याही पेक्षा जास्त इलेक्ट्रॉनिकला आहे. म्हणजे ज्यावेळी एक इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन घडून येईल त्यावेळी नंबर ऑफ व्हायब्रेशनल अँड रोटेशनल ट्रान्झिशन occurs, and therefore the resulting spectrum consists of the number of closely spaced lines due to the electronic transition, due to the vibrational transition, due to the rotational transition, and the spectrum is called as the electronic vibrational rotational spectrum, or it is the electronic band spectrum. The spectrum appears like a band due to these number of transitions, and these lines are closely spaced, which appears like a band. समजलं हे इलेक्ट्रॉनिक बँड स्पेक्ट्रम. 3 प्रकारचे स्पेक्ट्रा. प्युअर रोटेशनल स्पेक्ट्रा इज ऑब्टेन इन विच रिजन. कोणत्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन ऍब्सॉर्ब केल्यानंतर आपल्याला प्युअर रोटेशनल स्पेक्ट्रा मिळेल, कोणत्या रिजनची? प्युअर रोटेशनल स्पेक्ट्रा मिळवायचा मॉलिक्युलचा तर कुठली रेडिएशन मॉलिक्युलने ऍब्सॉर्ब केली पाहिजेत? मायक्रोवेव्ह. मायक्रोवेव्ह आणि फार इन्फ्रा रेड. गुड. आणि जर आपल्याला व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा मिळवायचा असेल तर कोणती रेडिएशन ऍब्सॉर्ब केली पाहिजेत मॉलिक्युलने, किंवा तो मॉलिक्युल कोणत्या रेडिएशनला एक्सपोज केला पाहिजे? इन्फ्रारेड. इन्फ्रारेड. आणि इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन पाहिजे असतील तर अल्ट्राव्हायलेट किंवा व्हिजिबल. आणि मग अल्ट्राव्हायलेट किंवा व्हिजिबल रेडिएशनला मॉलिक्युल एक्सपोज केला तर त्याच्याबरोबर कुठली ट्रान्झिशन्स घडून येतात इलेक्ट्रॉनिक बरोबरच? व्हायब्रेशनल आणि रोटेशनल. गुड. व्हायब्रेशनल आणि rotational transition also takes place along with these radiation. Then consider next, that is the rotational spectroscopy. आता आपल्याला इथं स्टडी करायचे. इन स्पेक्ट्रोस्कोपी we have to study about the rotational spectroscopy, vibrational spectroscopy, and Raman spectra. Let us consider first the rotational spectroscopy.
It is concerned with the measurement of the energies of transition between quantized rotational states of molecules in the gas phase. A rotational spectroscopy deals with the study of the spectra which is caused by the rotational transition. म्हणजे ज्यावेळी मॉलिक्यूलमध्ये रोटेशनल ट्रान्झिशन्स होतात आणि जो स्पेक्ट्रम मिळतो त्याचा स्टडी या रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये केला जातो. Rotational spectra, again that sample must be in the gas phase. Gas phase मध्येच का sample पाहिजे तर a molecule in the gas phase is free to rotate relative to a set of mutually orthogonal axes of fixed orientation in space centered on the center of mass of the molecule. म्हणजे ज्यावेळी मॉलिक्यूल रोटेट होतो, मॉलिक्यूल म्हणजे तुम्हाला माहिती आहे 2 किंवा 2 पेक्षा जास्त ॲटम्स कंबाईन होऊन मॉलिक्यूल तयार होतो. आणि ज्यावेळी मॉलिक्यूल रोटेट होतो म्हणजे काय, जसं आपण पाण्याचा कॉक फिरवतो नळाचा, तर काय करतो आपण, दोन्ही एंड जी आहेत ती काय करतो, रोटेट करतो. आणि ती दोन्ही एंड दीज रोटेट्स अबाउट देअर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. म्हणजे दोन्ही एंडचे ते सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासूनचं डिस्टन्स आणि त्याचं मास हे बॅलन्स होतं. दॅट पॉइंट इज द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. आणि सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी भोवती तो कॉक फिरतो. तसंच मॉलिक्यूलमध्ये दोन्ही ॲटम जेव्हा रोटेट होतात तेव्हा ते सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी भोवती फिरतात. मग जर आपला सॅम्पल हा लिक्विड स्टेटमध्ये असेल किंवा सॉलिड स्टेटमध्ये असेल तर फ्री रोटेशन त्या मॉलिक्यूलचं होणार नाही. कारण का, तर सॉलिड स्टेटमध्ये किंवा लिक्विड स्टेटमध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन असतात आणि ते त्या मॉलिक्यूलला एकत्र बांधून ठेवतात. सॉलिडमध्ये तुम्हाला माहिती आहे मॉलिक्युल्स आर नॉट फ्री टू मूव्ह, म्हणजे फिक्स्ड पोझिशनला ते बाइंड झालेले असतात. लिक्विडमध्ये लिक्विड फ्लो होतं पण ते मॉलिक्यूल एकमेकापासून असे लांब जात नाहीत. लिक्विडमध्ये सुद्धा इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन असतात. मात्र गॅसमध्ये जर आपण पाहिलं तर गॅस कोणतंही कंटेनर घेतलं, त्याच्यामध्ये गॅस फिल केला तर इट ऑक्युपायज द व्हॉल्यूम ऑफ दॅट कंटेनर. त्या कंटेनरचं व्हॉल्यूम तो गॅस काय करतो, ऑक्युपाय करतो. म्हणजेच काय, तर गॅस मॉलिक्यूलमध्ये इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन नसतात, म्हणजे निग्लिजिबल असतात. अँड देअरफॉर दॅट मॉलिक्यूल इज फ्री टू रोटेट. फ्रीली तो रोटेट होतो स्पेसमध्ये. अँड देअरफॉर दॅट सॅम्पल शुड बी इन द गॅसियस फेज. म्हणजे आपण मायक्रोवेव्ह किंवा फार इन्फ्रारेड रेडिएशनला मॉलिक्यूल एक्सपोज करायचा आणि तो सॅम्पल, मॉलिक्यूलचा सॅम्पल हा गॅस फेजमध्ये असला पाहिजे. फ्री रोटेशन इज नॉट पॉसिबल फॉर मॉलिक्यूल्स इन द लिक्विड और सॉलिड फेजेस ड्यू टू द प्रेझन्स ऑफ इंटरमॉलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन. आताच मी सांगितलं की फ्रीली मॉलिक्यूल रोटेट होऊ शकत नाही जर आपण लिक्विड किंवा सॉलिड फेज कन्सिडर केली तर. अँड देअरफॉर टू ऑब्टेन द रोटेशनल स्पेक्ट्रा ऑफ द मॉलिक्यूल सॅम्पल शुड बी इन द गॅसियस फेज. The spectra of polar molecules can be measured in absorption or emission by microwave spectroscopy or by far infrared spectroscopy. The spectra of polar molecules, polar and non-polar molecules means, काय polar molecules means, इथे बघा खाली आणि एक सेंटेन्स लिहिलेला आहे मी. द मॉलिक्यूल गिव्ज ए रोटेशनल स्पेक्ट्रम ओनली इफ इट हॅज ए परमनंट डायपोल मुवमेंट. कधी मॉलिक्यूल रोटेशनल स्पेक्ट्रम देईल तर त्या मॉलिक्यूलला, दॅट मॉलिक्यूल मस्ट पजेस ए परमनंट डायपोल मुवमेंट. व्हॉट इज पोलर अँड नॉन पोलर मॉलिक्यूल? पोलर मॉलिक्यूल आणि नॉन पोलर मॉलिक्यूल म्हणजे काय, किंवा डायपोल मोमेंट म्हणजे काय? काय डायपोल मोमेंट म्हणजे, व्हॉट इज डायपोल मोमेंट? नाही सांगता येत. बर, पोलर आणि नॉन पोलर मॉलिक्यूल म्हणजे HCl हा पोलर आहे का नॉन पोलर? HCl molecule is polar or non-polar? Polar. Why? Separate. Polar. बरोबर आहे गिरीशा आणि हिरवे. प्लस आणि मायनस चार्ज सेपरेशन असतं. का होतं प्लस आणि मायनस सेपरेशन?
Difference in electronegativity. Good. Due to the difference in electronegativity of the combining atoms in the molecule. That molecule is the polar molecule. And polarity of the bond is measured in terms of the dipole moment. That is, dipole moment mu is equal to E into D, where E is the charge and D is the distance between two charges. That is the dipole moment. समझ रहे हैं? Then consider the next slide, that is polar and non-polar molecules. A molecule with innate dipole as a result of the opposing charges having partial positive and partial negative charges from forms polar bonds arranged asymmetrically. Polar molecules occurs when two atoms do not share electrons equally in a covalent bond. You know that in the bond formation, covalent bond is formed by sharing the pair of electron. If we consider the example of hydrogen fluoride किंवा हायड्रोजन क्लोराईड, तर हा जो बॉन्ड फॉर्म झालेला आहे हायड्रोजन आणि फ्लोरीन मध्ये तो कसा काय आहे, कोव्हॅलंट बॉन्ड आहे and it is formed by sharing the pair of electron. This shared pair of electron is not equally distributed between hydrogen and fluorine because fluorine has more attraction for the electrons. फ्लोरीनला इलेक्ट्रॉन विषयी जास्त अट्रॅक्शन आहे आणि त्यामुळे फ्लोरीन काय करतो, इथं अफिनिटी आहे इलेक्ट्रॉन विषयी जास्त and therefore fluorine attract the shared pair of electron towards itself. फ्लोरीन हा ही शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन त्याच्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे ही हायड्रोजन पासून शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन ही लांब असते आणि फ्लोरीनच्या जवळ असते. आणि फ्लोरीनच्या जवळ ही शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन आहे म्हणजे त्याच्यामध्ये एक्सेस इलेक्ट्रॉन झाला, निगेटिव्ह चार्ज एक्सेस झाला and therefore there is the formation of partial negative charge on fluorine atom and due to that the electron pair is not shared or away from the hydrogen, hydrogen becomes partially positively charged. Thus there is the formation of partial positive charge on hydrogen and partial negative charge on the fluorine. Thus there is the formation of two poles. One is the positive pole, another is the negative pole. This separation of charges occurs due to the difference in the electronegativity of the combining atom. That is, the pair of electron is not shared equally, and these molecules are known as the polar molecules. म्हणजे त्या दोन जे ॲटम्स कंबाईन झालेले आहेत किंवा जे ॲटम्स आहेत मॉलिक्युल मध्ये त्याच्या इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी मध्ये डिफरन्स आहे आणि देअरफोर एक ॲटम हा स्वतःकडे त्या शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन अट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि एक्सेस इलेक्ट्रॉन झाल्यामुळे त्याच्यावरती पार्शियल निगेटिव्ह चार्ज तयार होतो आणि दुसऱ्या ॲटमवरती पार्शियल पॉझिटिव्ह चार्ज तयार होतो. तर यामुळे देअर इज द सेपरेशन ऑफ द चार्जेस and that is the dipole moment. अरे माईक कुणाचा चालू आहे का? आवाज येतोय, माईक चालू आहे का कुणाचा? Then this is the about the polar molecule. That is the separation of the charges. आणि डायपोल मोमेंट म्हणजे काय, तर याच्यावरचा चार्ज ई आणि या दोन्ही मधलं डिस्टन्स, इट इज द प्रॉडक्ट ऑफ इलेक्ट्रॉनिक चार्ज इंटू डिस्टन्स बिटवीन द टू चार्जेस ई इंटू डी. दॅट इज द डायपोल मोमेंट. इट इज डिनोटेड बाय म्यू and dipole moment is the vector quantity, that is it has magnitude as well as direction and it is shown by the tail cut arrow. Tail cut towards the positive end and arrow pointing towards the negative end. This is about the polar molecules. Polar molecules like H2O, NH3, SO2, H2S, C2H6O. These molecules are polar molecules. While when molecules share electrons equally in a covalent bond,
there is no separation of charges. जर इलेक्ट्रॉन्स हे इक्वली मॉलिक्युलने शेअर केलेले असतील तर त्याच्यामध्ये चार्ज सेपरेशन होईल का? समजा हा नायट्रोजन मॉलिक्यूल आपण कन्सिडर केला तर दोन कंबायनिंग ॲटम सेम आहेत. म्हणजे दोन्हीची इलेक्ट्रॉन विषयी इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सुद्धा काय सेम आहे. म्हणजे जी पेअर ऑफ इलेक्ट्रॉन या बॉन्ड फॉर्मेशन मध्ये यूज केलेले आहे ही पेअर ऑफ इलेक्ट्रॉन दोन्ही ॲटम इक्वली शेअर करतात. म्हणजे याच्याकडे जास्त इलेक्ट्रॉन होत नाही, याच्याकडे जास्त इलेक्ट्रॉन होत नाही. अँड देअरफॉर देअर इज नो सेपरेशन ऑफ चार्जेस. सच मॉलिक्युल्स आर नॉन पोलर मॉलिक्युल्स. किंवा हा कार्बन डायऑक्साईड आपण कन्सिडर केला तर कार्बन डायऑक्साईड मध्ये इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिफरन्स आहे, परंतु वी हॅव सीन दॅट इज द डायपोल मोमेंट इज अ व्हेक्टर क्वांटिटी. म्हणजे इकडं या साईडला वी कॅन शो इन दिस मॉलिक्युल दॅट इज द डायपोल मोमेंट आर ऍक्टिंग इन द अपोजिट डायरेक्शन. म्हणजे ह्या बॉन्डची व्हॅल्यू जर पॉझिटिव्ह असेल तर याची व्हॅल्यू सेम असणार आहे पण निगेटिव्ह. अँड दे बॅलन्स द इफेक्ट ऑफ इच अदर. And overall dipole moment of the molecule is zero. Molecule is non-polar in nature. म्हणजे CO2 हा molecule non-polar आहे. तसंच CCl4 म्हणजे जर याची वेक्टर रिझल्टंट वेक्टर आणि या तिन्हीचा मिळून एक रिझल्टंट वेक्टर मिळाला that are also balance the effect of each other acting in opposite direction and therefore the dipole moment is zero. Molecule is non-polar. किंवा कुठलेही होमोन्यूक्लिअर डायटॉमिक मॉलिक्युल आपण कन्सिडर केले H2, N2, O2, Cl2 तर ते कंबायनिंग ॲटम दोन्ही सेम आहेत आणि त्यामुळे त्याची डायपोल मोमेंट सुद्धा काय असणार आहे? झिरो असणार आहे. मोलिक्युल इज नॉन पोलर इन नेचर. मग इथे काय सांगितलेलं आहे? व्हेन मोलिक्युल शेअर इलेक्ट्रॉन्स इक्वली in a covalent bond, there is no net electrical charge across the molecule. In a non-polar covalent bond, the electrons are evenly distributed and non-polar molecules will form when atoms have the same or similar electronegativity. Atomची इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी सेम असेल किंवा सिमिलर असेल, दॅट इज द non-polar molecules. आणि हे molecules like H2, N2, O2, Cl2, CO2, C6H6, CCl4, CH4, C2H4. These molecules are non-polar in nature. समजलं हे दोन्ही polar and non-polar molecules? polar and non-polar molecules समजले का? बोला, काय याच्यामध्ये डिफिकल्टी आहे? डिफिकल्टी आहे का काय? फक्त गिरीशा देशमुखच बोलते, बाकी काय कोणीच बोलत नाही. बाकीच्यांना समजलंय का नाही समजलं? का बोलायचं नाही असं ठरवलंय काय? बोला काहीतरी. देशमुख फक्त बोलते, बाकी कोण? आणि हिरवे ए डिव्हिजन आहे ना? गोरे का लेफ्ट झाले? किशोरी गोरे समजलं तुम्हाला पोलर आणि नॉन पोलर मॉलिक्युल्स? परिन गांधी, गांधी समजलंय का? का जॉईन होऊन जातात कुठे? गांधी समजलं का नाही समजलं? समजले मॅम. हा, काय पोलर मॉलिक्युल्स म्हणजे काय सांगा बरं? पोलर मॉलिक्युल्स. Polar molecules occurs when two atoms do not share electrons equally in a covalent bond. Good, छान. Then consider next. Rotational spectra of diatomic molecule. Rotational spectra is obtained from the transition between rotational energy levels of gaseous molecule on the absorption of radiation in the microwave or far infrared radiation. म्हणजे रोटेशनल ट्रान्झिशन किंवा रोटेशनल स्पेक्ट्रा कशामुळे मिळतो? तर रोटेशनल ट्रान्झिशन मिळतो. रोटेशनल ट्रान्झिशन म्हणजे काय? ट्रान्झिशन फ्रॉम वन रोटेशनल एनर्जी लेवल टू द अदर रोटेशनल एनर्जी
लेव्हल. आणि याच्यासाठी सॅम्पल हे कोणत्या स्टेटमध्ये पाहिजे, आपलं गॅसियस स्टेटमध्ये असलं पाहिजे. आणि त्या मॉलिक्युलने कोणती रेडिएशन ऍब्सॉर्ब केली पाहिजेत, मायक्रोवेव्ह किंवा फार इन्फ्रारेड रेडिएशन. Only the molecules having permanent dipole moment, polar molecules, gives rotational spectra, while the molecules without permanent dipole moment do not exhibit rotational spectra. Because these molecules are not excited by this radiation of small energy. पुन्हा आणखी एक महत्वाचं म्हणजे फक्त पोलर मॉलिक्युल्सच रोटेशनल स्पेक्ट्रा दाखवतात, ही रेडिएशन ऍब्सॉर्ब करू शकतात आणि they give the rotational spectra. Non-polar molecules are not excited by this radiation of small energy. म्हणजे आपला मॉलिक्युल हा काय असला पाहिजे, पोलरच असला पाहिजे in order to obtain the rotational spectra. It is observed only in case of gases and not for solids and लिक्विड्स. हे पण कारण आपण पाहिलेलं आहे, सॅम्पल हा आपला गॅसियस स्टेटमध्येच पाहिजे, कारण गॅसियस स्टेटमध्ये सॅम्पल असेल तरच तो फ्रीली रोटेट होऊ शकतो स्पेसमध्ये. लिक्विड आणि सॉलिड स्टेटमध्ये असेल तर इंटरमोलिक्युलर फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन त्याच्यामध्ये असतात आणि रोटेशन फ्रीली होऊ शकत नाहीत. त्यामुळं सॅम्पल हे गॅसियस स्टेटमध्ये असलं पाहिजे. It is exposed to the microwave or infrared radiation, and that molecule must be the polar molecule, that is, it possesses the permanent dipole moment. Then next, rotational spectra is obtained. Then consider the next. The model of diatomic molecule, which is used for the study of rotational spectra. Rotational spectra study करण्यासाठी आपण diatomic moleculeचं मॉडेल कन्सिडर केलेलं आहे. And that model of diatomic molecule is known as the rigid rotor model. त्या मॉडेलला काय म्हटलेलं आहे, रिजिड रोटर मॉडेल. व्हॉट इज रिजिड रोटर मॉडेल? रिजिड रोटर मॉडेल मीन्स काय? रिजिड रोटर मॉडेल म्हणजे रिजिड म्हणजे काय, मला अर्थ सांगा रिजिडचा. व्हॉट इज रिजिड? रिजिड बॉन्ड आणि नॉन रिजिड बॉन्ड काय, बोला पटकन. रिजिड आणि नॉन रिजिड. बरं, इलॅस्टिक बॉन्ड म्हणजे काय मला सांगा. इलॅस्टिक सांगा. इलॅस्टिक बॉन्ड मीन्स आकाश घाडगे, घाडगे आकाश, बोला. इलॅस्टिक आणि नॉन इलॅस्टिक किंवा रिजिड आणि नॉन रिजिड. रिजिड बॉन्ड मीन्स काय होतं रिजिड? कधी आपण म्हणतो बॉन्ड हा रिजिड आहे? साधा एक्झाम्पल, इलॅस्टिक पण सांगता येईल तुम्हाला. काय इलॅस्टिक मीन्स? बर, समजा कन्सिडर करा की दोन ऍटम्स आहेत तुमचे ए आणि बी, आणि ते दोन्ही ऍटम बॉन्डने त्याच्यामध्ये बॉन्ड आहे. बॉन्ड लेंथ आहे R0. R0 इज द बॉन्ड लेंथ. नंतर प्रॅक्टिकल आहे तुमचं. काल असं दिसून आलं की प्रॅक्टिकलच्या याच्यासाठी बरेच विद्यार्थी अब्सेंट होते, म्हणजे लेक्चरला जेवढे होते त्याच्यापेक्षा खूप कमी लोक प्रॅक्टिकलच्या लेक्चरला प्रेझेंट होते. तर असं करू नका. बरेच जण काय करतात, मध्येच लिव्ह होऊन जातात. काय सांगितलं मी? रिजिड आणि नॉन रिजिड म्हणजे काय सांगता येत नाही कोणालाच. काय रिजिड आणि नॉन रिजिड? बोला. मयूर जगताप, मयूर. इलॅस्टिक म्हणजे पण तुम्हाला सांगता येईना. तुम्हाला रोजच्या वापरातलं एक्झाम्पल मी सांगितलं तरी पण इलॅस्टिकचा काय अर्थ आहे? बर, काय वेळ घालवण्यात अर्थ नाही. तुम्ही काय विचार करत नाही, काही नाही. रोटेशन स्पेक्ट्रा इज कन्सर्न विथ द मेजरमेंट ऑफ द एनर्जीज of the transitions between quantized rotational states of the molecule.
quantized rotational state. Quantization of energy म्हणजे fixed amount of energy associated with each energy level, 1 h nu, 2 h nu, 3 h nu, 4 h nu, integral multiples of the h nu. In the gas phase, the spectra of polar molecules can be measured in absorption or emission by microwave spectroscopy or by far infrared spectroscopy. Let us consider the diatomic molecule as a rigid rotor. Rigid rotor म्हणजे काय, तर त्याची जी बॉन्ड लेंथ आहे, इथं आपण दोन बॉल्स कन्सिडर केलेले आहेत डायटॉमिक मॉलिक्युलचं मॉडेल रिप्रेझेंट करण्यासाठी. M1 आणि M2 हे मास असणारे हे दोन ॲटम्स आहेत, अँड दे आर कनेक्टेड टुगेदर बाय धिस R0. R0 इज द बॉन्ड लेंथ बिटवीन दिस टू कंबायनिंग ॲटम्स. या दोन कंबायनिंग ॲटम्स मधले बॉन्ड डिस्टन्स किंवा बॉन्ड लेंथ ही R0 आहे. मग हे बॉन्ड डिस्टन्स मोलिक्यूल ज्यावेळी रोटेट होतो तेव्हा चेंज होत नाही, त्या बॉन्डला आपण स्टिफ बॉन्ड म्हणतो किंवा रिजिड बॉन्ड होतो, म्हणजे त्याचं स्ट्रेचिंग केलंय किंवा कॉम्प्रेशन केलं, बॉन्ड लेंथ सेम राहते, ती चेंज होत नाही. सच बॉन्ड इज नोन ॲज द रिजिड बॉन्ड. आणि रोटर मीन्स हा मोलिक्यूल रोटेट होतोय म्हणून त्याला काय म्हणले, रोटर. रिजिड रोटर मॉडेल ऑफ डायटॉमिक मोलिक्यूल. रिजिड मीन्स बॉन्ड लेंथ डज नॉट चेंजेस आणि रोटर म्हणजे रोटेटिंग. लेट अस कन्सिडर द रिजिड रोटर मॉडेल ऑफ द डायटॉमिक मोलिक्यूल. मग हे डायटॉमिक मोलिक्यूलचं मॉडेल कन्सिडर करताना आपण हे दोन ॲटम्स कन्सिडर केलेले आहेत, आणि these two atoms are connected together by the bond. R0 is the bond length between these two atoms. आणि मग याच्यामध्ये जर डायटॉमिक मॉलिक्यूल आहे तो मी इथं रिप्रेझेंट केलेला आहे. मग हा मॉलिक्यूल हा हेट्रोजिनियस आहे का होमोजिनियस आहे? हेट्रोजिनियस म्हणजे दोन वेगवेगळे ॲटम्स, आणि होमोजिनियस हेट्रोन्यूक्लियर आहे का होमोन्यूक्लियर आहे डायटॉमिक मॉलिक्यूल? कुठला मॉलिक्यूल घ्यावा लागेल, होमोन्यूक्लियर घ्यावा लागेल का हेट्रोन्यूक्लियर? रोटेशनल स्पेक्ट्रा ऑब्टेन करायचा असेल तर होमोन्यूक्लियर डायटॉमिक मॉलिक्यूल और हेट्रोन्यूक्लियर डायटॉमिक मॉलिक्यूल. होमो म्हणजे काय? होमोन्यूक्लियर म्हणजे दोन सेम ॲटम, आणि हेट्रोन्यूक्लियर म्हणजे दोन डिफरंट ॲटम. मग आपल्याला कुठले घ्यावे लागतील, होमो का हेट्रो? मी सांगितलंय कुठले मॉलिक्यूल रोटेशनल स्पेक्ट्रा देतात, पोलर का नॉन पोलर मॉलिक्यूल्स? पोलर मॉलिक्यूल और नॉन पोलर मॉलिक्यूल? पोलर मॉलिक्यूल. मग हेट्रोन्यूक्लियर घ्यावे लागतील का होमो? हेट्रोन्यूक्लियर डायटॉमिक मॉलिक्यूल. मग हेट्रोन्यूक्लियर डायटॉमिक मॉलिक्यूल आपल्याला कन्सिडर करायचे आहेत. मग हेट्रोन्यूक्लियर डायटॉमिक मॉलिक्यूल दाखवताना दोन्ही बॉल्स हे सेम आकाराचे दाखवायचे का वेगवेगळ्या? दोन्ही ॲटम्स हे सेम दाखवायचे का वेगवेगळ्या आकाराचे दाखवायचे? वेगवेगळ्या. म्हणजे एक असा, आता M1 हा छोटा आहे, आता माझ्याकडून इथे दोन्ही सेम झालेले आहेत साधारणपणे, अगदी थोडा डिफरन्स आहे किंचित. तुम्ही मात्र डायग्राम काढताना हा ॲटम छोटा दाखवायचा आणि हा ॲटम मोठा दाखवायचा, आणि मग R0 हे त्याच्यातलं डिस्टन्स आहे किंवा बॉन्ड लेंथ आहे. मीन्स लेट अस कन्सिडर द टू बॉल्स ऑफ masses M1 and M2 connected together by a bond having distance R0, which represents the bond length between two atoms. Let R1 is the distance from the center of gravity of mass M1 and R2 is the distance from the center of gravity of mass M2. R1 हे या फर्स्ट ॲटमचं डिस्टन्स आहे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासूनचं, आणि R2 हे सेकंड ॲटमचं डिस्टन्स आहे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासूनचं. आणि these two atoms in the molecule rotate about their center of gravity. हे दोन्ही ॲटम्स त्याच्या सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बरोबर भोवती रोटेट होतात. मग आता हे रोटेशन आपल्याला दाखवायचे आहेत. मग जर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी हा कुठल्या बाजूला असेल, बरोबर मध्ये असेल का
मास M2 कडे असेल का M1 कडे? हा जो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आहे तो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी बरोबर मध्यभागी असेल. R0 डिवायडेड बाय 2 ला सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी असेल का वेगळं डिस्टन्स असेल काय? कुठं असणार आहे? सांगा पटकन. सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कोणत्या साईडला असणार आहे? बरोबर मध्ये असेल का? कधी सिस्टीम बॅलन्स होईल बघा. सिस्टीम आपण बॅलन्स आहे सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी भोवती असं म्हणतो. मग त्यावेळी काय इक्वेशन आपल्याला मिळेल? M1R1 इज इक्वल टू M2 R2. मग तुमचा M1 कमी आहे म्हणजे R1 काय असेल? जास्त असेल का कमी असेल? M1 कमी आहे म्हणजे R1 जास्त असेल का कमी असेल R2 पेक्षा? इक्वेशन मी सांगितलं तुम्हाला. काय इक्वेशन आहे? M1R1 इज इक्वल टू M2 R2. बोला. M1R1 इज इक्वल टू M2 R2 इक्वेशन आहे. मग काय येईल सांगा मला. M1 हा कमी वजनाचा आयटम आहे, कमी मासचा आयटम आहे. मग R1 हे जास्त असेल का कमी असेल? इक्वेशन मी तुम्हाला सांगितलेलं आहे. काय इक्वेशन? M1R1 इज इक्वल टू M2 R2 हे इक्वेशन आहे. M1R1 इज इक्वल टू M2 R2. मग काय येईल सांगा बरं. काही विचार करत नाही तुम्ही. कसं काय बरं? काय R1 कमी असेल? M1 कमी आहे, R1 पण कमी असणार ना? R1 जास्त असेल R2 पेक्षा. हा बरोबर आहे. R1 R2 पेक्षा जास्त असेल. कारण बॅलन्स व्हायचं असेल तर काय पाहिजे? M1R1 इज इक्वल टू M2 R2. मग M1 कमी आहे, R1 ची व्हॅल्यू जास्त असेल. M2 जास्त आहे, R2 ची व्हॅल्यू कमी असेल. म्हणजे हा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी कुठल्या बाजूला असणार आहे? M2 च्या बाजूला असणार आहे. बरोबर मध्ये असेल का? नाही. तर तो या साईडला जास्त असणार आहे. R2 कमी आहे म्हणजे R2 हे काय? डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी. R2 च्या बाजूला हा सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी असेल. असं नेहमी लक्षात ठेवायचं. डायग्राम काढताना एक मास कमी दाखवायचं, एक मास मोठं दाखवायचं. ज्याचं मास कमी आहे त्याचं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासूनचं डिस्टन्स जास्त आहे. ज्याचं मास जास्त आहे त्याचं सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी पासूनचं डिस्टन्स काय आहे? कमी आहे. दिस इज अबाउट द model of diatomic molecule and that model is known as the rigid rotor model. समजलं इथपर्यंत सर्वांना? काय डिफिकल्टी आहे का याच्यामध्ये? महत्वाचा आहे. स्पेक्ट्रोस्कोपी हा टॉपिक अतिशय महत्वाचा आहे आणि आता पुढं तुम्ही हे नेहमी MSc ला वगैरे किंवा रिसर्च मध्ये सुद्धा आवश्यक आहे फॉर द कॅरेक्टरायझेशन ऑफ द सबस्टन्स स्पेक्ट्रोस्कोपीचं नॉलेज. तर याच्यामध्ये काही समजलं नसेल तर विचारा. आज आपण काय पाहिलं? रोटेशनल स्पेक्ट्रोस्कोपी बद्दल थोडंसं पाहिलेलं आहे आणि मोलिक्युलर एनर्जी लेवल डायग्राम. कारण ज्या मोलिक्युलचा स्पेक्ट्रा आणि ॲटमचा स्पेक्ट्रा या दोन्हीमध्ये डिफरन्स आहे. मोलिक्युलचा स्पेक्ट्रा हा बँड स्पेक्ट्रम असतो. ॲटमचा स्पेक्ट्रम हा ॲटमचा स्पेक्ट्रम हा लाईन स्पेक्ट्रम असतो. मग हा डिफरन्स कशामुळे दिसतो? तर आपण मोलिक्युलर एनर्जी लेवल डायग्राम पाहिली आणि मोलिक्युलर एनर्जी लेवल डायग्राम मध्ये काय दिसतंय तुम्हाला? तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ व्हायब्रेशनल एनर्जी लेवल्स आहेत, नंबर ऑफ रोटेशनल एनर्जी लेवल्स आहेत. आणि त्यामुळं जेव्हा मोलिक्युल आपण एक्सपोज करतो रेडिएशनला तेव्हा त्याच्यामध्ये नंबर ऑफ व्हायब्रेशनल ट्रान्झिशन, नंबर ऑफ रोटेशनल ट्रान्झिशन टेक्स प्लेस अँड नंबर ऑफ इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन takes place. So the spectra appears like a band spectrum. And then we have discussed about the rotational spectroscopy. Rotational spectra is obtained in case of the polar molecules only. And when these molecules are exposed to the microwave or far infrared radiation, this gives the rotational spectra.
spectra, again the molecule must possess the permanent dipole moment in order to show the rotational spectra, and also the sample which is used to obtain the rotational spectra, that molecule must be in the gaseous state, because if we take the sample in the solid or liquid state, it is not possible, because molecules cannot rotate freely in case of the gaseous, liquid or solid sample. देन आपला टाइम झालेला आहे. नंतर याच्यानंतर प्रॅक्टिकलचं लेक्चर आहे, तर सर्वांनी वेळेत जॉईन व्हा 1:15
हॅलो, आवाज येतोय का माझा? मधली दोन बॉक्स आहेत का दादा? ती दुपारी संध्याकाळी घेऊन बसतो. Yes, where are other students? 78, 79 was there. Where are rest of the students? सांगा बाकीच्या मुलांना जॉईन व्हायला चटकन. सात जण आहेत. सात जणांना तीन प्रतीक भरून नाही पप्पा म्हणे स्वीकार. हॅलो, निशा गायकवाड. तीन प्रतीक देशपांडे सरांच्याकडे जमा करा. त्यांची नाव लिहून घ्या. हा तीन प्रतीक जमा करा. 40-42 झाली. 44 झाली. येत आहेत हळू. करू का सुरू मी? सात जण आहेत.
Hello. So 49 झाले, मगाशी 78 होते. Let us start. Let us get introduced to chemistry practicals for physical chemistry in the third year. I think Chavan sir has introduced you to the virtual lab. Okay, how many of you are registered for that virtual lab? Unmute करा. अनम्यूट करून मला उत्तर द्या, कोणी कोणी रजिस्टर केलं व्हर्च्युअल प्रॅक्टिकलला? कोण कोणी रजिस्टर केलंय? केलंय की नाही? प्रीतम, शीतल, तुम्हाला समजली का प्रोसिजर काय आहे ती रजिस्टर करायची? नो मॅम. नाही समजली? ओके, मग आता आपण पहिल्यांदा काय करूया, आपल्या रेग्युलरचे प्रॅक्टिकल काय आहे ते थोडंसं समजून घेऊ आणि मग शेवटी मी तुम्हाला ते दाखवते. ठीक आहे? Is the screen visible? Is it visible? Let me know. Answer. Yes. Yes, ma'am. PDF दिसते सिलेबसची. So this is your syllabus. थेअरीचा तुमचा डिस्कस झालेला आहे. Let us start with the practical discussion. Okay. I'll go to practicals first. Okay, see, this is your practical semester 5th DCP 508 course. That is physical chemistry 508. फिजिकल केमिस्ट्रीचा सेक्शन एक आहे तुमचा त्याच्यात. दिसतोय का सगळ्यांना? येस ऑर नो? दिसतंय. ओके, बाकीची मुलं काय करतात? बाकीची मुलं का उत्तर देत नाहीत? सगळ्यांकडनं उत्तर आलं पाहिजे तर मी पुढे जाऊ शकते ना.
ओके, उत्तर द्यायचंच नसेल तर काय मी काय पराग्रह नाही करू शकत. So the first part, the experimental part is divided into two sections, instrumental and non-instrumental, out of which for non-instrumental, particularly chemical kinetic experiments are there. The first chemical and kinetic experiment is to determine energy of activation of reaction between potassium persulfate and potassium iodide at equal concentration. At equal concentration. And second is at unequal concentration. That is, this part you are done in your second year course. Kinetics चा तुम्ही अभ्यास केलेला आहे, त्याचं एक्सटेन्शन काय तर टू डिटरमाइन एनर्जी ऑफ एक्टिवेशन by using Arrhenius equation. That is the new part added, and for that you are supposed to do the experiment kinetics. Then second group of practical is conductometry. Conductometry चे एकूण दोन practicals तुमचे आहेत, to determine percentage composition of strong acid and weak acid in a given mixture by titrating against strong base conductometrically. That means you are given with a mixture of strong acid and weak acid. Say HCl is the strong acid and acetic acid is a weak acid. त्यांचं मिक्सचर दिलेलं आहे, कंडक्टोमेट्रिक टायट्रेशन करायचं, कंडक्टन्स मिळेल ऍज अ फंक्शन ऑफ व्हॉल्यूम ॲडेड, ग्राफ प्लॉट करायचा आणि फ्रॉम द ग्राफ फाइंड आउट द इक्विव्हॅलन्स पॉइंट. ओके, कंडक्टोमीटरवर कंडक्टन्स कसं मोजता हे तुम्ही गेल्या वर्षी शिकलेला आहात, त्याचं परत एकदा रिव्हिजन होईल. एक्सपेरिमेंट तुमचा त्या पद्धतीनं दोन ग्राफ वरून तुम्ही एंड पॉइंट काढाल आणि फ्रॉम द एंड पॉइंट ऑफ द ग्राफ फाइंड आउट द percentage composition of strong and weak acid. दूसरा प्रश्न, दूसरा एक्सपेरिमेंट है टू डिटरमाइन नॉर्मेलिटी ऑफ ऑक्सैलिक एसिड बाय टाइट्रेटिंग विद स्ट्रॉन्ग अल्कली कंडक्टोमेट्रिकली. That is normality of oxalic acid by titrating it with strong alkali conductometrically. साधं ऍसिड बेस टायट्रेशन आहे, फक्त आता स्ट्रॉंग ऍसिड तुम्हाला दिलं, सॉरी ऑक्झॅलिक ऍसिड तुम्हाला दिलेलं असेल अननोन व्हॉल्यूम, त्याचं डायल्युशन करायचं आणि त्याच्यापासून त्याची नॉर्मॅलिटी काढायची बाय कंडक्टोमेट्रिक टायट्रेशन. हे दोन एक्सपेरिमेंट तुमचे फिजिकल केमिस्ट्रीमध्ये कंडक्टोमेट्रीच्या सेक्शनचे असतील. त्याच्यानंतर पुढचं टेक्निक आहे पोटेन्शिओमेट्री. पोटेन्शिओमेट्रीला परत दोन एक्सपेरिमेंट आहेत. The two experiments are to determine normality of strong acid by titrating it against strong alkali by potentiometric titration. जसं कंडक्टोमेट्रीला टायट्रेशन केलं तसं आता हे पोटेन्शियोमेट्रीचं टायट्रेशन आहे. The only difference is here you are going to plot two graphs. पहिला ग्राफ येतो तो म्हणजे एक येतो तो म्हणजे फर्स्ट डेरिव्हेटिव्ह ग्राफ, दॅट इज EMF वर्सेस Then let us consider about each other practicals in the second class physical chemistry. Physical chemistry chemical kinetics, photometry, chemistry, and refractometry. Let us consider. दुसरा जो येतो, सॉरी इथे जो स्ट्रॉंग अल्कली दोन डेरिव्हेटिव्हचा ग्राफ काढायचा आहे. दोन डबल डेरिव्हेटिव्ह ग्राफ म्हणजे काय तर पहिला EMF वर्सेस व्हॉल्यूम ॲडेड हा तुम्ही ग्राफ काढता आणि दुसरा ग्राफ असतो सेकंड डेरिव्हेटिव्ह ग्राफ, ज्याच्यामध्ये चेंज इन EMF अगेन्स्ट चेंज इन व्हॉल्यूम म्हणजे डेल्टा E बाय डेल्टा V काढायचा आणि त्याच्यावरून इक्विव्हॅलन्स पॉइंट किंवा एंड पॉइंट टायट्रेशनचा काढायचा. दिस इज पोटेन्शियोमेट्रिक एक्सपेरिमेंट. त्याच्यानंतरचा पुढचा एक्सपेरिमेंट जो पोटेन्शियोमेट्री मध्ये आलेला आहे तो म्हणजे टू प्रिपेअर बफर सॉल्युशन्स अँड टू डिटरमाइन pH एक्सपेरिमेंटली अँड थेरॉटिकली युजिंग हेंडरसन्स इक्वेशन. pH जे हेंडरसन्स इक्वेशन आहे त्याच्यावरून थेरॉटिकली pH कॅल्क्युलेट करायचा, त्या पद्धतीने सोल्युशन बनवायचे आणि एक्सपेरिमेंटली pH कॅल्क्युलेट करायचा. दोन्ही मध्ये काय फरक येतो ते काढायचं. दिस इज व्हेरिफिकेशन ऑफ हेंडरसन्स इक्वेशन as well as calculation of pH of buffer solution. This is the aim of this particular experiment.
हे दोन पोटेन्शिओमेट्रीचे एक्सपेरिमेंट आहेत. त्याच्यानंतर तिसरं टेक्निक आहे ते म्हणजे रिफ्रॅक्टोमेट्री. रिफ्रॅक्टोमेट्री, the experiment is based on refractive index, that is n, which is equal to sin I upon sin r, that is Snell's law. On the basis of Snell's law, these refractometry experiments are conducted to determine specific refractivities of pure liquids A and B and of their mixtures. Pure A आणि pure B दिलेला असतो, त्याचे वेगवेगळे मिक्सचर्स दिलेले आहेत, त्यांचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मोजायचा, डेन्सिटी काढायची आणि त्याच्यावरून अननोनचं कंपोजिशन काढायचं बाय प्लॉटिंग अ ग्राफ. काय झालं? अनालिसिसचा एक्सपेरिमेंट. त्याच्याशिवाय दुसरा एक्सपेरिमेंट काय? टू डिटरमाइन मोलर रिफ्रॅक्टिव्हिटीज ऑफ मिथिल एसिटेट, इथिल एसिटेट and N-hexane carbon tetrachloride and calculate the refraction equivalents. That is molar refractivity काढायची कार्बन, हायड्रोजन, क्लोरीन या atoms by measuring the refractive index of various liquids, methyl acetate, ethyl acetate and N-hexane. तर याच्यामध्ये तुम्ही काय शिकता? तर थोडक्यात रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स म्हणजे काय, रिफ्रॅक्टोमीटर कसा वापरायचा, त्याची प्रॉपर्टी काय आहे नक्की, हे सगळं या दोन एक्सपेरिमेंट मध्ये तुम्हाला कळतं. तर एवढे एक्सपेरिमेंट तुमचे 5व्या सेमिस्टरला फिजिकलचे आहेत. ओके, नोव्हेंबर मध्ये कॉलेज सुरू होईल असं आम्हाला कळत आहे, त्यावेळेला आपण या एक्सपेरिमेंटला सुरुवात करूया. तोपर्यंत आपण व्हर्च्युअल प्रॅक्टिकलची काय करता येते का सुरुवात ते बघू. मी आता हे शेअरिंग थांबवते. I'll stop this sharing and I'll show you another this thing video regarding virtual practicals. बऱ्याच मुलांना प्रॅक्टिकलला रजिस्टर केलंय की नाही माहित नाही. छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर I'll show you the video. Of strong acid and weak acid in a given mixture by operating against strong base metabolic. म्हणजे इथे काही दिलेलं आहे तुम्हाला, दिलेलं असेल स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक ऍसिडचं मिक्सचर. मी एसवाय मध्ये स्ट्रॉंग ऍसिड वर्सेस स्ट्रॉंग बेस हा एक्सपेक्ट केला. डॉक्युमेंट कॅल्क्युलेशन मध्ये पण मिक्सचर दिलेलं आहे. that is all of you know that it depends on the number of ions, the ions, and
acid. And yes, any point understanding determine current. This is about the documentary experiment. So experiment of the guided standardization of the experiment. We are in the rate determination of the success composition. This is about the experiments. Is it visible? And let us consider the next experiment. That is the Yes. potential. दिसतोय का? Yes, ma'am. Yes, ma'am. How to simulate experiments? बघा. Go to Play Store and search for Puffin web browser. वाचा ते slide. Puffin, PUFFIN. इन्स्टॉल करायचं मोबाईल वर. गुगल वर सर्च करायचं बी लॅब IIT बी. तिथे येतं व्हर्च्युअल लॅबला वेलकम. बरोबर आहे. वेलकम आलं की आपल्याला डिसिप्लिन शोधायचं. आपले डिसिप्लिन कुठले ते केमिकल सायन्सेस. त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स घेतलंय. So this was a little different for you. So now मी आता माझं लॉग इन तुम्हाला करून दाखवते. तुम्हाला स्क्रीन दिसतो की नाही ते फक्त मला सांगा. मी VLab टाकलं. VLabs IITB.ac.in. साइट ओपन झाली की मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत वेट करा. दूसरा experiment आपल्याला prepare the bubble solutions and to determine the experiment using inductance equation. Bubble solution contact weak acid that is salt complex standardization construction of the cell example, the indicator electrode and reference electrode, preparation of the blood solution. बघा दिसतंय सगळ्यांना. Calculation of the time and the solution of the related. वेलकम टू व्हर्च्युअल लॅब्स. दिसतंय का सगळ्यांना? हो, दिसतंय. ओके. दिसतंय. येस. आता याच्यावर आपल्याला
रजिस्टर करायचंय. मग रजिस्टर करण्यासाठी मी अजून खाली गेले बघा. इथे काय आलं, डिसिप्लिन्स अँड डोमेन्स. डिसिप्लिन्स मध्ये काय काय दिसतंय, इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन, कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, केमिकल इंजिनिअरिंग. ओके, सगळ्यात शेवटी हा जो दिसतोय केमिकल सायन्सेस, दिसलं का सगळ्यांना? केमिकल सायन्सेस दिसतंय? त्याला क्लिक केलं मी. क्लिक केलं की इथे बघा या बाजूला आता इथे केमिकल सायन्सेस ओपन झालं. ओके, आता याच्यावर बरेच एक्सपेरिमेंट आहेत. पहिला एक्सपेरिमेंट काय दिसतोय बघा, मॉलिक्युलर फ्लुरोसन्स स्पेक्ट्रोस्कोपी लॅब, कोलाइड अँड सरफेस केमिस्ट्री लॅब, मॉलिक्युलर ऍब्सॉर्प्शन स्पेक्ट्रोस्कोपी. ओके, फिजिकल केमिस्ट्री IITH, फिजिकल केमिस्ट्री अमृता लॅब, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. आता मला हे इथे जायचं आहे फिजिकल केमिस्ट्री अमृता लॅबला. मी इथे क्लिक केलं. बघा आता फिजिकल केमिस्ट्री अमृता लॅबचे एक्सपेरिमेंट ओपन झाले. ओके, मग इथे कुठले कुठले दिसतात, स्पेक्ट्रोफोटोमेट्री, क्रायोस्कोपी, इबिलिओस्कोपी, EMF मेजरमेंट आपल्याला एक एक्सपेरिमेंट करायचा आहे. ओके, विस्कॉसिटीचा एक करायचा आहे, ऍडसॉर्प्शन आयसोथर्मचा एक करायचा आहे. ओके, मी आता ऍडसॉर्प्शन आयसोथर्मचा ओपन करते. दिसतंय ना सगळ्यांना? कुठनं गेली मी? IIT ला व्हर्च्युअल लॅबला केली. ओके, तिथे अमृता लॅबला गेली केमिकल सायन्सेस मधून, आणि मग ऍडसॉर्प्शन आयसोथर्मचा एक्सपेरिमेंट मला करायचा आहे. मग हा ऍडसॉर्प्शन आयसोथर्मचा एक्सपेरिमेंट इथे आला बघा. ओके, दिसतोय? इज इट विजिबल? ऍडसॉर्प्शन आयसोथर्म, याची थेअरी ते पहिले जे दाखवते ती काय दाखवते? थेअरी. ऑब्जेक्टिव्ह टू डेमॉन्स्ट्रेट द adsorption phenomena, to show students how to determine adsorption parameters. This is our aim, or this is our objective. Addition of atoms or ions or biomolecules ही त्याची थेअरी दिलेली आहे. बरोबर आहे? त्याच्यानंतर ऍडसॉर्प्शनची प्रोसिजर दिली आहे, फिजिकल ऍडसॉर्प्शन, सगळी थेअरी ऍडसॉर्प्शनची दिली आहे बघा इथे थेअरीच्या पार्ट मध्ये. वेगवेगळे आयसोथर्म हे तुम्ही थेअरी शिकलेला सरफेस केमिस्ट्री मध्ये. त्याच्यानंतर लँगमुर्स ऍडसॉर्प्शन आयसोथर्म, फ्रुनलिच ऍडसॉर्प्शन आयसोथर्म, ऍडसॉर्बेट म्हणजे काय, त्याची ऍप्लिकेशन काय. मिस, हा, तुम्ही सांगताय ते दिसत नाही. आता दिसलं पाहिजे की. फिजिकल केमिस्ट्री पर्यंत तेवढीच स्लाइड दिसते. एवढी स्लाइड दिसली. आता दिसतंय का बघा? 1-2 मिनिट जाऊ दे, मग सांगा मग. तर तुमच्यापर्यंत पोहोचायला वेळ लागतो. हा दिसते मॅम, दिसते. दिसला आता इथे ऍडसॉर्प्शन आयसोथर्म. मग थेअरीचा पहिला पार्ट मी सांगितला तुम्हाला आता. ऑब्जेक्टिव्ह थेअरी म्हणजे काय, ऍडसॉर्प्शन, ऍडसॉर्बेट, ऍडसॉर्बंट म्हणजे काय. त्याच्यानंतर दुसरा टॅप काय दिसतोय, प्रोसिजर. तिथे एक्सपेरिमेंटची प्रोसिजर दिलेली असते. तिसऱ्या पार्टला सेल्फ इव्हॅल्युएशन म्हणजे ऍडसॉर्प्शन वरच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. चौथ्या पार्टला सिम्युलेटर म्हणजे प्रत्यक्ष एक्सपेरिमेंट करून बघायचं. ओके, 5व्या पार्टला त्याची असाइनमेंट आहे आणि त्याचे रेफरन्सेस, आणि सगळ्यात शेवटचा जो दिसतोय फीडबॅक. हा फीडबॅक आपण भरायचा आपला एक्सपेरिमेंट झाल्यानंतर. एक्सपेरिमेंट कसा वाटला वगैरे त्याचे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं द्यायची. एवढं सगळं एक्सपेरिमेंट तिथे असतो. तर याच्यामध्ये सोपे सोपे एक्सपेरिमेंट जे, म्हणजे हे काय आता आम्ही प्रत्येक वेळेला घेतलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर या साईटवर तुम्ही रजिस्टर करायचं. रजिस्टर करताना तुम्हाला काय लागेल, तर तुमचा ईमेल ऍड्रेस लागतो. बरोबर आहे, आणि एक पासवर्ड तयार करायचा. ईमेल ऍड्रेस आणि पासवर्ड टाकला की तुम्ही तिथे रजिस्टर झाला.
स्टुडंट्स रजिस्ट्रेशन मधून तुम्ही केलं, कॉलेजचं नाव टाकलं, आपलं कॉलेज त्यांच्या लिस्ट मध्ये आहे 158 का 188 नंबरला. म्हणजे तुम्ही तिथे रजिस्टर केलं की हे सगळं तुम्हाला ओपन होईल. आणि ओपन झालं की मग आपण हा एक्सपेरिमेंट काढायचा. आणि एक्सपेरिमेंट काढल्यानंतर हळूहळू ती प्रोसिजर शिकून घ्यायची. मला माहिती सगळ्यांना एकदम काय जमणार नाही, पण ही प्रॅक्टिस तुम्ही करत राहिलं पाहिजे. तुम्हाला त्याच्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये लॅपटॉप असेल तर तुम्हाला लॅपटॉपला फ्लॅश प्लेअर लागतो, आणि मोबाईल असेल तर मगाशी सांगितलं ते पफिन ब्राउझर लागतो. तर हे पफिन ब्राउझर किंवा हे घेऊन तुम्ही हे करू शकता. तर बघा मी थोडस पुढे जायचा प्रयत्न करते. ऍड्स ऑप्शनचा जो प्रोसिजर वगैरे जी आहे ती तुम्ही बघा, परत रजिस्टर करून ओपन करायचं. ही प्रत्येकाने प्रॅक्टिस करायची गोष्ट आहे. म्हणजे इथे काय मी बटन दाब म्हटल्यावर तुम्ही बटन दाबणार असं नाही. वहीमध्ये लिहून घ्या काय काय करणार. सगळ्यात पहिल्यांदा गुगल सर्चवर जायचं, व्ही लॅब शोधायचं किंवा व्हर्च्युअल लॅब शोधायचं. व्ही लॅब शोधलं की त्याच्यामध्ये व्ही लॅब IIT बी येते. ओके, ती IIT बी च्या व्ही लॅब मध्ये जायचं, रजिस्टर करायचं. रजिस्टर केल्यानंतर त्याच्या पुढे जाऊन काय करणार, वन्स यू रजिस्टर ओपन द केमिकल सायन्सेस मधलं फिजिकल केमिस्ट्री बघायचं. फिजिकल केमिस्ट्रीच्या प्रॅक्टिकल साठी ऑर्गॅनिकचे प्रॅक्टिकल असतील तर ऑर्गॅनिक केमिस्ट्री बघायचं, इनऑर्गॅनिक असेल तर इनऑर्गॅनिक बघायचं. म्हणजे सगळ्यात पहिले तुम्ही काय केलं पाहिजे तर आपल्या घरातनं नेट वापरून त्या साईटवर जाऊन रजिस्टर केलं पाहिजे. आता त्याचं सिम्युलेटर चालू करायचं आहे, पण त्याला जरा वेळ लागतो यायला. सिम्युलेटर चालू झालं की तुम्हाला ऍक्च्युअल दिसेल की कसं प्रॅक्टिकल चाललेलं असतंय. ते येत आहे तोपर्यंत आपण बोलूया पुढे. ते आलं की मला दिसेल इथे, मग मी सांगते तुम्हाला पुढचं. त्याला जरा सिम्युलेशन यायला वेळ लागतो कारण ती मोठी फाईल असते. तर प्रॅक्टिकलला बसताना किंवा व्हर्च्युअल प्रॅक्टिकल करताना आपण आपली नोटबुक, पेन, पेन्सिल आणि दुसरं काय घेऊन बसायचं तर कॅल्क्युलेटर घेऊन बसायचं. आता ऍक्च्युअली या व्हर्च्युअल लॅब मध्ये तुम्हाला ग्राफ वगैरे कॅल्क्युलेट करायला पण सॉफ्टवेअर आहे. पण आता जर तुमच्याकडे सॉफ्टवेअर नसेल तर तुम्ही काय करणार, तर आपल्या मोबाईल मध्ये याची सुरुवात करायची. मोबाईल मध्ये कशी सुरुवात करणार, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तो पफिन ब्राउझर घ्यायचा. पफिन ब्राउझर घेतला की तो त्याच्यामधनं लॉग इन करायचं, आणि लॉग इन केल्यानंतर तुम्ही या लॅब पर्यंत किंवा लॅब मधले जे एक्सपेरिमेंट आहे ते तुमच्या मोबाईलवर चालू शकतील. ओके, म्हणजे कदाचित तुम्हाला हे थोडंसं अवघड जाईल, पण थोडीशी हळूहळू प्रॅक्टिस केली की या गोष्टी इंटरेस्टिंग तुम्हाला वाटायला लागतील. दिस इज लाईक अ मोबाईल गेम. मोबाईल गेम प्रत्येक मुलगा मुलगी खेळत असते. अगदी काय नाही तरी कॅन्डी क्रश तरी खेळतच असतात. खेळता की नाही? मला वाटतं ते पबजी वगैरे काय होतं आता बंद झालं, बरीचशी मुलं ते खेळत असायची. तर आता याच्यामध्ये काय की फक्त अभ्यासासाठी किंवा फक्त खेळण्यासाठी असं न विचार करता आपल्याला या गोष्टीचा आपल्या अंडरस्टँडिंगसाठी, आपलं नॉलेज वाढण्यासाठी कसा उपयोग करता येईल त्या दृष्टीने आपण या व्हर्च्युअल लॅबचं एक्सपेरिमेंटेशन कॉलेज सुरू होईपर्यंत करणार आहे. आणि त्याच्यासाठी तुमचं सहकार्य आवश्यक आहे. तुमचं सहकार्य म्हणजे काय, तर आपण रजिस्टर केलं पाहिजे, ती प्रोसिजर समजून घेतली पाहिजे. अडचण आली तर फोन करून विचारायचं, मॅडम मला आता पुढे काय जमत नाहीये, मी काय करू. हे तुम्ही विचारल्याशिवाय आम्हाला समजणार नाही. आम्ही काय सगळ्यांची माहिती घेऊ शकत नाही, कोण कोण लॉग इन झालं काय झालं. ती कॉलेजच्या वेबसाईटवर येणार, मग कॉलेजच्या वेबसाईटवर कळेल की TY केमिस्ट्रीची एवढी मुलं जॉईन झाली.
आलं लक्षात. मग ते टीवाय केमिस्ट्रीची मुलं प्रॅक्टिकल करताय किंवा नाही याचं ऑटोमॅटिक रजिस्ट्रेशन येईल. मग तुम्ही जे तिथे प्रॅक्टिकल केलेलं असेल त्याचं शीट किंवा त्याचं जे आपण जर्नल म्हणूया थोडक्यात, ते जर्नल पण ऑटोमॅटिकली इथे कॉलेजच्या ऑफिसला जमा होईल. म्हणजे जर्नल तपासा, जर्नल लिहा असं पण नाही, फक्त त्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तिथे जाऊन प्रॅक्टिकल केलं पाहिजे. तर बघा आता याच्यात तुम्ही किती इंटरेस्ट घेऊन करताय. कॉलेजने तुमच्यासाठी चांगली सोय करून दिलेली आहे व्हर्च्युअल प्रॅक्टिकलची. फक्त तुमचं याच्यामधलं सहकार्य किंवा तुमचं याच्यामधलं इंटरेस्ट वाढवणं तुम्ही गरजेचं आहे. दिस इज अ वंडरफुल थिंग. तुम्हाला असं दिसेल आतापर्यंत आपण केमिस्ट्री लॅब मध्ये सेकंड इयर पर्यंत, फर्स्ट इयर पर्यंत प्रॅक्टिकल करत होतो. टायट्रेशनला इंडिकेटर टाकायचा, ब्युरेट मध्ये सोल्युशन भरायचं, ब्युरेट वॉश करायची. ते काय डाउनलोड होत नाहीये इथे. नेट इज व्हेरी स्लो. तर तसंच इथे ईएमएफ मेजरमेंटचा एक एक्सपेरिमेंट दिसतोय. दिसला? ईएमएफ मेजरमेंट. इज इट विजिबल? To find EMF of the cell, to calculate gives free energy, to calculate equilibrium constant, to predict spontaneity of cell reaction. EMF ची बरीचशी थेरी दिलेली आहे आणि त्या थेरीच्या पुढे प्रोसिजर म्हटलं की एक्सपेरिमेंटची प्रोसिजर तिथे दिसते लगेच. बघा प्रोसिजर दिसते, काय काय करायचंय, कसं कसं रिझल्ट द्यायचे, काय पॉइंट्स लक्षात ठेवायचे. मग त्याच्या सिम्युलेशन मध्ये गेलं की त्याचं सिम्युलेशन तुम्हाला दिसतं आणि ते सिम्युलेशन केलं. बघा मी आता इथे लॉग इन करते. हॅलो, इथे आहे लॅब मध्ये पाटलांच्या इथे. झालं संपलं. हो. So all you try is at least register on the site. मी इथे तुम्हाला लिंक शेअर करते क्लासरूम मध्ये मेसेजवर दोन्ही. ओके, गिव्ह मी सम टाइम, आय शेअर द लिंक. Register with email on this site and
try to perform experiments virtually. Best of luck. And let me know how many. अरे फॅकल्टी आयडी नंबर नाही लागत रजिस्ट्रेशन साठी, मला नाही वाटत लागतो. So you try this at your own and complete the registration procedure. Next Tuesday we will discuss more on this. Okay. So I'll stop here. मॅडम हा, रोल नंबर कोणता टाकायचा? तुमचा आता सध्याचा रोल नंबर काय असेल तो टाका की. लिस्ट मध्ये आलाय तो का? हा, लिस्ट मध्ये आलाय तो टाका. हा ठीक. So I'm leaving the meeting. You try. Best of luck.